with discussion of the political science and the international relations. या वसुधैव कुटुंबकम सिरीज मध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. पहा, 7 ऑक्टोबर रोजी इस्रायलवरती हमासने अटॅक केला, त्या गोष्टीला 1 वर्ष कंप्लीट झालेले आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आपण आता भरपूर सारे आर्टिकल्स आले. मी 2 दिवस वेट केलं कारण भरपूर सारे आर्टिकल्स येणार होते त्याच्यावर. So ते आले. मग त्या कंटेक्स्ट मध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत एंटायर वेस्ट एशिया पॉलिसी. की ऍक्च्युली काय चालू आहे तिथे, कशा प्रकारे फायटिंग चालू आहे, वॉर चालू आहे, स्टॅबिलिटी काय आहे, काय सिच्युएशन आहे. 2 पर्स्पेक्टिव्हने आपण हे बघणार आहोत मेनली. पहिला तो म्हणजे डेफिनेट सॉरी सो फर्स्ट पर्स्पेक्टिव्ह असणार आहे तो म्हणजे न्यूज पेपरच्या पर्स्पेक्टिव्ह, जेणेकरून आपल्याला एक्झाम मध्ये वर्ड्स मिळतील. दुसरी गोष्ट एक स्टोरी पर्स्पेक्टिव्ह, जेणेकरून आपल्याला ओव्हरऑल जिओ पॉलिटिक्स काय आहे ते अंडरस्टँड होईल, जेणेकरून हेल्प होईल एक आर्ग्युमेंट्स क्रिएट करण्यामध्ये. त्या गोष्टी पाठ कराव्या लागणार नाही, लक्षात ठेवावं लागेल. एकंदरीत सिच्युएशन काय चालू हे लक्षात आलं की त्यातून तुम्हाला स्टोरी बिल्डअप करता येते, आर्ग्युमेंट्स बिल्ड करता येतात, तुमचे व्ह्यू पॉइंट बिल्ड करता येतात. त्या आणि त्यानंतर त्या कंटेक्समध्ये न्यूज पेपरमधून तुम्हाला ते वर्ड्स, ते एक्झॅक्ट सेंटेन्सेस कलेक्ट करता येतात. ठीक आहे. सो जरी ते हिंदूचं असलं, इंडियन एक्सप्रेसचं असलं, तर मी मराठीमध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो याचा उपयोग डेफिनेटली पीएसआर ऑप्शनल स्टुडंटसाठी असणारच आहे, बट ऍट द सेम टाइम जीएस मध्ये आय आर साठी पण असणार आहे. प्लस मी एसए साठी पण भरपूर सारे आर्ग्युमेंट्स तुम्हाला घेऊन येणार आहे. जर एसए आय आरच्या पर्स्पेक्टिव्हने आला, एसए वेस्ट एशिया पर्स्पेक्टिव्हने आला, नाही येतात एसए आहेत, युपीएससी मध्ये सुद्धा एसए आलेले आहेत इंटरनॅशनल रिलेशन्स वरती, इंडियन फॉरेन पॉलिसीवरती, इंडियन कल्चरवरती, इंडियन डिप्लोमसीमध्ये. जेव्हा तुम्हाला एसए मध्ये इंटरनॅशनल अँगल ट्रेस करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशनचं थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे, टू बी प्रिसाइज इंडियन फॉरेन पॉलिसीज. आणि मग त्या कंटेक्स्ट मध्ये हे सगळं आपण आज डिस्कशन करणार आहोत. सो लेट्स बिगिन विथ डिस्कशन. तर पहा, अगोदर काही इन्सिडेन्सेस घडले, ते इन्सिडेन्सेस आपण पाहूया नेमके ऍक्च्युली इन्सिडेन्सेस काय होते ते. ठीक आहे. आणि मग त्यानंतर त्याच्या कंटेक्स्ट मध्ये डिस्कशन करायला सुरुवात करूया. ठीक आहे. सो पहा, की मुवमेंट्स ऑफ इस्रायल गाझा कॅम्पेन. सो सगळ्यात पहिल्यांदा की मुवमेंट्स आपल्याला स्टडी करायचं की ऍक्च्युली झालं काय, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की आपल्याला काय डिस्कस करायचंय, एक पर्स्पेक्टिव्ह बिल्ड करण्यासाठी हेल्प होईल. ठीक आहे. सो लेट्स बिगिन. सगळ्यात पहिल्यांदा ऑक्टोबर 8, 2023 लक्षात ठेवा, म्हणजे लास्ट इयरला 8 ऑक्टोबरला. आता हा 8 ऑक्टोबर डे फार स्पेशल आहे. सो समजून घ्या हा दिवस का स्पेशल आहे. एका महान व्यक्तीचा जन्म झालाय 8 ऑक्टोबरला, हा डेफिनेटली मी. ठीक आहे. सो इस्रायल डिक्लेअर्स स्टेट ऑफ वॉर, begins to bomb the Gaza. So far, the war has killed more than 41,000 Palestinians, many of them women and children. So 8 ऑक्टोबरला काय झालं, तर फर्स्ट इन्सिडेंट. कारण 7 ऑक्टोबर 2023 म्हणजे लास्ट इयरला हमासने इस्रायलवरती बॉम्बिंग केलं, आणि त्या दृष्टिकोनातून 8 ऑक्टोबरला इस्रायलने हमासच्या अगेन्स्ट वॉर डिक्लेअर केलं. परिणामी आतापर्यंत त्यांनी सांगितले 41,000 लोक मारले गेले पॅलेस्टिनियन, टू बी प्रिसाइजली 41,000. म्हणजे ऍव्हरेज जरी तुम्ही काढले ना, मोर दॅन 100 येतात पर डे. ठीक आहे. नेक्स्ट, ऑक्टोबर 9 ला काय झालं बघा. इस्रायल अनाउन्सेस अ कम्प्लीट सीज ऑफ ए गाझा, सेज नो इलेक्ट्रिसिटी, नो फूड अँड नो फ्युएल विल बी अलाउड टू एंटर. The UN letter estimates that 90% of the Gaza's 2.1 million people has been displaced. मग तुम्हाला इथून अंडरस्टँड करायला सुरुवात करतात. फॉर एक्झाम्पल वॉरचे इम्प्लिकेशन्स काय होतात, सो तुम्हाला आर्ग्युमेंट्स मिळतात. फॉर एक्झाम्पल त्यांनी सांगितलं की जे बेसिक गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी बंद व्हायला सुरुवात झाली. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं इलेक्ट्रिसिटी असेल, फूड असेल, फ्युएल असेल, ह्या गोष्टी बंद झाल्या. Please, आणखीन एक गोष्ट सुरू झाली ती म्हणजे मायग्रेशन. याला युएनच्या भाषेमध्ये इंटरनली डिस्प्लेस्ड असं देखील म्हटलं जातं बऱ्याच वेळा. Just give me a second. सॉरी. सो इंटरनली डिस्प्लेस्ड पीपल किंवा इंटरनली डिस्प्लेस्ड मायग्रंट्स. सो हे मायग्रेशन मोठ्या प्रमाणात होत असतं. जर फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पाहिलं बांगलादेशच्या कंटेक्समध्ये,
की 1971 ला आपण वॉर ह्या कारणावरून सुरू केलं की पाकिस्तानमध्ये म्हणजे त्यावेळेस ईस्ट पाकिस्तान त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टर्मॉइल चालू आहे किंवा चालू आहे त्याचा परिणाम इंडियाची बॉर्डर क्रॉस करून इंडियामध्ये मायग्रेंट्स मोठ्या प्रमाणात येतात आहे आणि मग इंडियामध्ये इनस्टॅबिलिटी येऊ शकते म्हणून आम्हाला इंटरव्ह्यू करणं मस्ट. सो मेजर रिझन आहे आणि ऍट द सेम टाइम कॉन्सिक्वेन्सेस सुद्धा परिणाम सुद्धा त्याचा मोठा आहे की मायग्रेशन सुरू होतं. सो ठीक आहे. सो बेसिक गोष्टींचं शॉर्टेज सुरू होतं त्याच्यामुळे इन्फ्लेशन वगैरे सगळ्या गोष्टी होतात आणि मायग्रेशन देखील मोठ्या प्रमाणात होतं. 27 इन इस्रायल लॉन्चेस ग्राउंड इन्व्हिजन इन द गाझा. सो आता ग्राउंड मधून आतापर्यंत मिसाईलचे अटॅक चालू होते फक्त वॉर डिक्लेअर केलं होतं पण त्यांनी प्लॅन केलं इन्व्हेड करायचं. 15 नोव्हेंबर 15-20 दिवसानंतर इस्रायली फोर्सेस रेड अल शफिया हॉस्पिटल. पेशंट्स इन्क्लुडिंग द प्री मॅच्युअर बेबीज डाय आफ्टर द हॉस्पिटल लुजेस इलेक्ट्रिसिटी. सांगितलं हॉस्पिटलवरती सुद्धा अटॅक करायला सुरुवात केली इस्रायलनी आणि म्हणून याला जिनोसाइड्स असं देखील म्हणतात बरेच जण. सो बऱ्याच कंट्रीचं असं म्हणणं आहे, हे जिनोसाइड्स आहेत. याला वॉर क्राईम्स युद्धातील गुन्हे असं देखील म्हटलं जातं. जिनोसाइड म्हणजे काय? एक असतं एक प्रोफेशनल आर्मी व्हर्सेस दुसरी प्रोफेशनल आर्मी फाईट करणं. सो आर्मी टू आर्मी किंवा डिफेन्स फोर्सेस टू डिफेन्स फोर्सेस फाईट होतात. प्रोफेशनल वॉर असतं. जेव्हा तुम्ही सिव्हिलियन पॉप्युलेशन वरती अटॅक्स करता, हॉस्पिटल सारख्या ज्या गोष्टी आहेत, की ज्या ह्युमॅनिटेरियन म्हटलं जातात, मानवतावादी गोष्टी, ते जर तुम्ही ब्रेक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जिनोसाइड म्हटलं जातं. हे वॉर क्राईम्स आहेत. युद्धामध्ये ह्या गोष्टी अलाउड नाहीये, की आर्मीनी एका वेपन्स नसलेले ज्याला आपण निहत्ते म्हणतो. बरोबर? सो निहत्या व्यक्तींवरती इव्हन तुम्ही पाहिलं असेल महाभारतात सुद्धा देखील नियम होते की रथीने महारथीशी लढावे रथीने रथीशी महारथीने महारथीशी लढावे रथीने सैनिकांवरती जे घोडेस्वार आहे त्यांनी घोडेस्वारांसोबत रिझन बी की ती कम्पॅरिझन नाहीये बट ते एक इनजस्टिस शब्दात बट केलं मग ते काय झालं एक प्रकारे जिनोसाइड झालं म्हणून इस्रायलवरती सँक्शन्स लावावे इस्रायलला ते वॉर थांबावं म्हणून भरपूर सारा प्रेशर आणला जातोय बऱ्याचशा कंट्रीजकडून. ते झालं बघा नोव्हेंबर 19 मध्ये हौती मिलिटंट्स इन येमेन हायजॅक अ शिप अँड टेक अ क्रू मेंबर्स होस्टेज. आता हौदीच कोण आहेत आता समजून घ्या थोडासा कंटेक्स्ट मी सांगेल या ठिकाणी. ठीक आहे. तर पहा आता काय इश्यू. एक गोष्ट इथं समजून घ्या तुम्ही सगळ्यात महत्वाची म्हणजे हा व्हिडिओ लॉंग लास्टिंग चालणार आहे. कारण आपल्याला डिटेल डिस्कशन करायचं आपल्याला फक्त ती कन्सेप्च्युअली सगळ्या गोष्टी बारीक पासून समजून घ्यायचं आहे. सो समजून चला हे वेस्ट एशियाचं एक लेक्चर आहे. सो पेन अँड पेपर घेऊन बसले तुम्ही तरी चालेल आणि वेळ लागणार आहे. हे काय बघतंय स्टोरी नाही कुणीतरी सांगतंय चालता चालता जिओ पॉलिटिकल एक्सपर्ट सो कॉल्ड न्यूज वरती येणार आहे आणि 2 मिनिटात कमेंट करून जातात नाही नाही इंडियाला हे करायचं असं नाही. आपण इन डेप्थ डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहे आणि मी हे समजून चाललोय की तुम्हाला याच्यातली काही आयडिया नाही. सो होपफुली तुम्हाला इथे मॅप दिसत असेल नसेल तर तुम्ही स्वतःचा मॅप ओपन करू शकता. आता मॅप मध्ये काय सांगितलं त्यांनी सगळ्यात पहिले तुम्ही पाहिलं असेल ते इस्रायल आहे बरोबर. सो या इस्रायलच्या कंटेक्स्ट मध्ये जर तुम्ही पाहायला गेलं एक गोष्ट अत्यंत महत्वाची ती म्हणजे इस्रायल हे कसं तयार झालं. इस्रायल तयार होताना जर तुम्ही डिटेलमध्ये डिस्कशन करू आपण ज्यावेळेस इस्रायलच्या बद्दल हिस्ट्री स्टडी करणार आहे त्यावेळेसच इस्रायल तयार होताना ऍक्च्युली इस्रायलची ती फक्त एक होली लँड होती म्हणजे एक पवित्र ठिकाण होतं की ज्यांचं त्यांचं म्हणणं होतं म्हणजे कोणाचं ज्यूज लोकांचं की या पूर्ण जगामध्ये आमचा रिलिजन आहे पण आमची होली लँड होमलँड म्हणजे अशी नाही कोणती. जसं मुस्लिम वर्ल्डचं पाहायला गेलं तर होली लँड मक्कामध्ये नाही जे सौदी अरेबियामध्ये तिथं प्रोफेट मोहम्मद यांचा जन्म झाला किंवा त्यांची तिथं वाढ झाली इस्लाम धर्माचा जन्म झाला तिथं. जसं हिंदुइझम म्हटलं जातं तर राम जन्मभूमी असेल मथुरा असेल श्रीकृष्णांची. सो हे होली लँड आहेत किंवा भारत असेल त्यावर हिंदू वर्ष म्हणूया ही एक होली लँड आहे त्यांचं होमलँड. तसं ज्यूज लोकांना त्यांचं होमलँड पाहिजे होतं आणि मग त्या कंटेक्स्ट मध्ये ज्यूज लोकांनी ठरवलं होतं की चलो ठीक आहे आम्हाला होमलँड पाहिजे तर ते कुठे असेल तर ते जेरुसलामच्या सराउंडिंग असेल पॅलेस्टिनियन एरियामध्ये असेल कारण हे सगळे अब्राहमिक ओरिजिनचे रिलिजन्स आहेत. ज्यूज असेल किंवा ख्रिश्चनिटी असेल किंवा इस्लाम असेल अब्राहमिक ओरिजिनचे ते एक गोडावरती विश्वास ठेवणार. सो त्यांना तिथे लँड पाहिजे होती पण ते पॅलेस्टिनचा एरिया होता म्हणून 1890s नंतर हा यस 1890s टू बी साईड 1896 नंतर हे सगळे ज्यूज हळूहळू येऊन तिथे सेटल व्हाय. त्यांनी अगोदर प्रामाणिकपणे तिथं होली लँड मागितली होती कारण त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं कॉलोनी होते त्यावेळेस वसाहती होत्या पण ते मिळाले नाही त्यांना कारण का पॅलेस्टिन लोकांनी देखील विरोध केला. मग या ज्यूज लोकांकडे पहा ज्यूज लोक वन ऑफ द बेस्टेस्ट पीपल आहेत त्यांच्याकडे वेल्दी पीपल आहेत इन्फ्लुएन्शियल पीपल आहेत
त्यांच्याकडे पैसा अमाप आहे मोठ्या प्रमाणात आणि ऍट द सेम टाइम ते स्कॉलर्स पण आहे. त्यांचं मोस्ट ऑफ द वर्क तुम्हाला दिसून येईल रिसर्च एरियामध्ये. सो सॉरी 1890s नंतर त्यांनी काय केलं, तिथे पॅलेस्टाईनमध्ये लँड ऑक्युपाईड करायला सुरुवात केली. सो त्यावेळेस इस्रायल नव्हतं. लँड ऑक्युपाईड करायला सुरुवात केली आणि ती कुठून तर विकत घ्यायला सुरुवात केली पॅलेस्टिनियन लोकांकडून. मग इथे पॅलेस्टिनियन लोकांची चुकी आहे. त्यांनी लँड विकायला सुरुवात केली आणि हळूहळू त्यांनी तिथं एक्सपान्शन सुरू केलं आणि मायग्रेशन सुरू केलं. त्यानंतर वर्ल्ड वॉर वन झालं, पहिलं महायुद्ध आणि त्यानंतर जे ट्रिटीज झाल्या, त्या ट्रिटीमध्ये देखील ब्रिटिशांनी कशा ना कशा प्रकारे मायग्रेशनसाठी इस्रायल लोकांच्या हेल्प केलेली दिसून येईल तुम्हाला. मायग्रेशन इझी केलं. ब्रिटिश लोक ऑफिशियल जे होते त्यांनी ऍक्च्युअली ब्राईब्स घेऊन ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या पॉलिसीला अनुसरून तिथे फॅसिलिटेट केलं, त्यांना हेल्प केली लँड ऑक्युपाईड करण्यासाठी आणि मग तिथून हळूहळू इस्रायल कार्व आउट व्हायला सुरुवात झाली. मग हा कन्फ्लिक्ट 1947 नंतर, टू बी प्रिसाइज 48 नंतर ज्यादा मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली, कारण युनायटेड नेशननी इस्रायल रिकॉग्नाइज केली स्टेट म्हणून, एक देश म्हणून. नंतर मोठा इन्सिडेंट झाला असेल तर 1970s मध्ये एक 7 डेज वॉर झालं होतं. आता हा सिच्युएशन पॅलेस्टिनियन मधून कार्व आउट केल्यामुळे एक तिथे सिच्युएशन अशी झालेली पहा. लेट सपोज हे इस्रायल आहे. इस्रायलच्या ह्या साईडला जॉर्डन आहे, इथे लिबिया आहे, इथे सिरिया आहे. सॉरी, लिबिया नाही, लेबनन, जिथे आता फायटिंग चालू आहे. ह्या साईडला आहे ते गाझा स्ट्रीप, इथे आहे वेस्ट बँक आणि इथे गोल्डन हाइट्स. हे 3 टेरिटरी मेनली डिस्प्युटेड टेरिटरीज आहेत. वॉर सुरू होतं या ठिकाणी, आणखी झूम करू. सो वॉर सुरू होतं मेनली या ठिकाणी इस्रायल आणि गाझामध्ये. जर तुम्हाला मॅपमध्ये पाहायचं असेल अगदी, मॅपमध्ये पहा, या इथे दिसून येईल तुम्हाला. सो हा जो पार्ट आहे तो गाझाचा पार्ट आहे, हा इथे जॉर्डन आहे आणि इथे तुम्हाला दिसून येईल हे लेबनन आहे. मग हे इस्रायलियांनी मधून कार्व आउट केले, म्हणजे त्यांचे मेनली ह्या सर्व सराउंडिंग कंट्रीज सोबत कशा ना कशा प्रकारच्या फाईट्स आहेत आणि इकडे इजिप्त सोबत सुद्धा. ज्यावेळेस 7 डेज वॉर झाले 1970s मध्ये, त्यावेळेस सर्व कंट्रीजला 7 दिवसाच्या डिफाईट केलं, फाईट करण्यात आली त्यांच्यासोबत आणि ऍक्च्युली अल्टिमेटली जाऊन जिंकलं कोणतं, इस्रायल जिंकलं. ही इराण जे आहे ते इराणच्या लक्षात आलं की मिलिटरीली, टेक्नॉलॉजिकली, फायनान्शियली इस्रायल हे खूप स्ट्रॉंगर आहे कम्पेअर टू द ह्या कंट्रीज. आणि इराणला डायरेक्ट इन्व्हॉल्व तर व्हायचं नव्हतं, कारण वेस्ट एशियामध्ये मेनली या 3 कंट्रीजमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला फाईट चाललेली दिसून येईल. एक कंट्री म्हणजे इराण, सौदी अरेबिया आणि इस्रायल. या 3 कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात फाईट चालू आहे. कशासाठी फाईट चालू आहे? तर एक म्हणजे वेस्ट एशियावरती डॉमिनन्स क्रिएट करण्यासाठी, बॅलन्स ऑफ पॉवर मेंटेन करण्यासाठी, एक सत्तेचं संतुलन राहण्यासाठी, की कोण वरचं. डेफिनेटली याच्यामध्ये टर्की हा देखील एक मेजर प्लेअर आहे. मग टर्कीची फाईट कशा संदर्भात आहे, तर टर्कीची फाईट आहे सौदी अरेबिया आणि इराण सोबत मुस्लिम वर्ल्डचा किंग होण्यासाठी. कारण टर्कीचं असं म्हणणे, अर्स्ट व्हाईल जर तुम्ही रोमन एम्पायर पाहिलं किंवा पर्शियन एम्पायर पाहिलं, तर त्यामध्ये टर्की जे आहे, ते टर्की हे ऍक्च्युली सुप्रीम होतं, हे ओरिजिनल आहे आणि त्याचं पूर्ण मुस्लिम वर्ल्ड वरती कंट्रोल होतं. हे इराण आणि सौदी अरेबियामध्ये जे असणारे मक्का मदिनाच्या साईड, त्या पर्शियन लँड्स होत्या, सॉरी रोमन एम्पायरचे पार्ट होते. सो ते एक प्रकारे त्यांचा डॉमिनन्स आहे. सो तिघांची फाईट चालू आहे त्यासाठी. बट दुसरं एक सेक्टरियन डिव्हिजन आहे, ते म्हणजे फॉल्ट लाईन्स याला म्हणतात टेक्निकल लँग्वेज, म्हणजे विकनेसेस असतात. ते म्हणजे शिया आणि सुन्नी, हे 2 सेक्ट्स आहेत, 2 पंथ आहेत मुस्लिम वर्ल्डमध्ये. ते इराणियन्स आहेत हे शिया पॉप्युलेशन आहे आणि जे सौदी अरेबियन्स आहे हे सुन्नी पॉप्युलेशन, आणि यांच्यामध्ये नेहमी कन्फ्लिक्ट चालू आहे डॉमिनन्ससाठी. पुन्हा एकदा की ऍक्च्युली ट्रू इस्लाम कोणता, कोणाचं इंटरप्रिटेशन घ्यायचंय एक्सेट्रा, बरोबर. आणि मग ते पण कन्फ्लिक्ट चालू आहे. म्हणजे याच्यातून काय समजलं तुम्हाला, खूप सारे विकनेसेस आहेत एकमेकांमध्ये असणारे, हेट्रेडनेस आहे, शत्रुत्व आहे म्हणा, किंवा एक प्रकारे चॅलेंजर्स आहेत, एक प्रकारचे कॉम्पिटिटर्स आहे, एकमेकांचे स्पर्धक आहे, कुठे, वेस्ट एशियामध्ये, आणि प्रत्येकाला आपला डॉमिनन्स पाहिजे. इराणला मात्र डायरेक्ट इस्रायल सोबत फाईट करायची नाहीये, कारण इराणला अगोदर प्रोजेक्ट करायचं होतं की ज्यूज आणि शिया एकत्र येऊन सुन्नी वर्ल्डला देखील डॉमिनेट करू शकतात. याचा पहिला प्रायमरी बिलीफ होता आणि म्हणूनच तुम्हाला दिसून येईल 1979च्या अगोदर 1979च्या अगोदर इराणी म्हणजेच इराणियन रिव्हॉल्युशन होण्याच्या अगोदर इराण हा पार्ट होता एक प्रकारे युएसच्या अलायन्स. पण इराणियन रिव्हॉल्युशन झाल्यानंतर लक्षात आलं युएसच्या देखील हे पॉसिबल नाहीये. इराण इस्लामिस्ट फंडामेंटलिझमकडे चाललाय, सो रिलिजिओसिटीकडे चाललाय ज्यादा मोठ्या प्रमाणात, आणि मग त्याची साथ सुटली आणि मग त्यांनी सौदी अरेबियाला अजून क्लोज करायला सुरुवात केली. सो हे सगळं ओव्हरऑल एक छोटस तुम्हाला इन्साइट देण्याचा हा प्रयत्न होता. ठीक आहे. आता पहा काय झालं.
कुठपर्यंत आलो होतो आपण? हां. आणि मग मी सांगत होतो हमास हौदीच कोण? आणि मग इराणने काय ठरवलं, की मला जर इस्रायल सोबत डायरेक्ट फाईट करायची नाहीये, तर इस्रायलने एक ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स तयार केला. ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स. व्हॉट इज ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स? ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स म्हणजे सॉरी. ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स होपफुली तुम्हाला हे दिसत असेल. ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स याला दुसराच एक शब्द आहे, तो म्हणजे प्रॉक्सी वॉर, छुपे युद्ध म्हणा. किंवा माझ्या विरुद्ध मला जसं पाकिस्तान जेव्हा 1960 65 मध्ये वॉर झालं आपलं, त्याच्यानंतर 71 मध्ये वॉर झालं, त्यावेळेस पाकिस्तानला लक्षात आलं इंडिया सोबत आपल्याला जर डायरेक्ट फाईट करायचं झालं इंडियन मिलिटरी सोबत तर आपण कधी जिंकणार नाही. म्हणून पाकिस्तानने टेररिझमची सुरुवात केली. हे काय झालं एक प्रकारे प्रॉक्सी वॉर झालं. टेररिझम, रॅडिकलायझेशन, बॉम्बिंग एक्सेट्रा हे रॅडिकलायझेशन झालं. सॉरी हे झालं प्रॉक्सी वॉर, की आपल्या ऐवजी कोणीतरी दुसरं वॉर करेल रादर दॅन डायरेक्ट कन्व्हेन्शनल पारंपरिक युद्ध खेळण्याऐवजी. आणि मग या प्रॉक्सीस ऑफ वॉरचे 3 अँगल होते जे इराणने तयार केलं होतं इस्रायल विरुद्ध. किंवा वेस्ट एशियामध्ये एक टर्मॉइल जे जे आपल्याला चॅलेंज करतात आहे ना, त्यांच्याशी डायरेक्ट युद्ध करण्याऐवजी असं छुप्या पद्धतीने युद्ध करण्यासाठी होते. एक म्हणजे हमास पॅलेस्टिनमध्ये, दुसरं होतं ते म्हणजे हिजबुल्ला, ते होतं लेबननमध्ये, आणि तिसरे हौदीच. आता हे हौदीच कोण होते? तर हे हौदीच येमेनमध्ये आहेत. ज्यावेळेस मी येमेनची स्टोरी सांगेन, येमेनमध्ये काय क्रायसिस झाले तर डिटेलमध्ये सांगा. तेवढंच लक्षात घ्या. येमेन हे सौदी अरेबियाला लागून आहे. तर सपोज असं सौदी अरेबिया असेल, तर त्याच्या ह्या पार्टला इथे येमेन आहे. या येमेनमध्ये सौदी अरेबियाच्या व्हर्सेस ज्या सौदी अरेबियाच्या प्रॉक्सी फोर्सेस होते. सो सौदी अरेबियासाठी डॉमिनन्स कमी करण्यासाठी येमेनमध्ये हौदीसला एक पुश देण्यात आला इराणकडून आणि एक प्रॉक्सी तयार करण्यात. सो हे जे 3 प्रॉक्सीज आहेत, या 3 प्रॉक्सीज विरुद्ध हे 3 प्रॉक्सीज म्हणजे टेररिस्ट ऑर्गनायझेशन असं समजून घ्या. इराणकडून फंडेड आहेत. इराणकडून त्यांना चालना दिली जाते, इराणकडून त्यांना प्रमोट केलं जातं. त्यांचे कमांडर इराणियन्स आहेत बऱ्यापैकी, गायडन्स करणारे इराणियन क्लर्जी लोक आहेत. सो अशा प्रकारे आणि मग 7 काय झालं होतं, तर हमासने अटॅक केला होता इस्रायलवरती आणि त्या सॉलिडॅरिटीमध्ये म्हणजे आम्ही हमासच्या बाजूने उभे आहे कारण का शेवटी इराणचेच फंडेड आहे म्हणून हौदीजने हौदीजने जे येमेनचे आहेत, त्यांनी इराणियन शिप्स हायजॅक करायला सुरुवात केली. जे इराणियन शिप्स रेड सी मधून जातात ते येमेन हे रेड सी आणि इंडियन ओशनच्या कॉर्नरला आहे. मग तिथे हौदीजने ही इस्रायल शिप्स वरती अटॅक करायला सुरुवात केली. म्हणजे चहूबाजूने म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे होणार तो ट्रेड आहे त्याच्यावर इम्पॅक्ट व्हायला लागला. एक एक प्रकारे ट्रेड इम्पॅक्ट झाल्यामुळे जे डिफेन्स सप्लाय होणार आहे तो देखील इम्पॅक्ट व्हायला सुरुवात झाला. सो कशाला इस्रायलला वीक करता येईल आणि मल्टी फ्रंट वॉर सुरू करता येईल या अँगलनी हमासनी पण अटॅक केला होता आणि आता त्यांना बाजूनी उतरण्यासाठी युद्धामध्ये पण ते तिथे जाऊन फाईट करू शकत नव्हते कारण येमेन आणि इस्रायल खूप दूर आहे म्हणून येमेनने अशा प्रकारे त्यांना मदत म्हणून इस्रायलच्या शिप्सवरती अटॅक करायला सुरुवात केली. फर्स्ट ऑफ मेनी अटॅक्स ऑन शिपिंग इन द रेड सी टू प्रोटेस्ट द इस्रायलचं ऍक्शन. मग नोव्हेंबर 24 मध्ये काय झालं, इस्रायल अँड हमास पॉज द फायटिंग फॉर अ वीक अँड स्वॅप सम होस्टेजेस. दोघांनी थोडस काही दिवस युद्ध शांतता केली आणि होस्टेजेस जे होते ते एकमेकांचे एक्सचेंज करायला सुरुवात केली. हमास रिलीजेस मोर दॅन 100 होस्टेजेस इन एक्सचेंज फॉर 240 पॅलेस्टिनियन्स हेल्ड इन इस्रायल प्रिझन. इस्रायलमध्ये असलेले इस्रायलच्या प्रिझनमध्ये असलेले पॅलेस्टिनियन सोडले. दोन्ही बाजूनी प्रिझनरचं एक्सचेंज झालं, काही त्यांचं एक्सचेंज झालं. डिसेंबर 4 मध्ये काय झालं पहा. इस्रायल एक्सपांड्स इट्स ऑफेन्सिव्ह इन टू द साऊदर्न गाझा. सो एक वीक साठी होल्ड केलं होतं फक्त ते संपलं. पुन्हा एकदा आता साऊदर्न पार्ट मध्ये त्यांनी अटॅक करायला सुरुवात केली. वेअर इट हॅड प्रिव्हियसली एनकरेज सिव्हिलियन्स टू गो फॉर अ सेफ्टी. म्हणजे सपोज हे इस्रायल आहे तर ह्या बरोबर ह्या साईडला गाझा होता आणि मग सुरुवातीला इथे अटॅक चालू होता. आता त्यांनी काय केलं त्यावेळेस सांगितलं होतं आम्ही इथे अटॅक करणार आहे तुम्ही साऊथला जा. सिव्हिलियन लोकांना इथे आम्ही अटॅक करणार आहे नॉर्दर्न साईडला तुम्ही साऊथला जा. आता त्यांनी साऊथ मध्ये सुद्धा अटॅक करायला सुरुवात केली. आता ह्या वर्षी काय झालं जानेवारी 26 म्हणून द इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस ऑर्डर्स इस्रायल टू प्रिव्हेंट जेनोसाइड बट स्टॉप शॉर्ट ऑफ ऑर्डरिंग ऑफ हॉल्ट ऑफ फायटिंग. सो जे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आहे ज्याला आपण म्हणूया वर्ल्डचं कोर्ट, वर्ल्ड ज्युडिशियल किंवा युनायटेड नेशनचं कोर्ट.
त्यांनी सांगितलं तुम्ही जिनोसाइड बंद करा, म्हणजे हे हॉस्पिटल्स वरती बॉम्बिंग, सिव्हिलियन्स वरती बॉम्बिंग, हे चुकीचे आहे, हे वॉर क्राईम्स ह्या गोष्टी तुम्ही बंद करा. आणि त्यांनी सांगितलं, पण ते हे सांगू शकले नाही की तुम्ही युद्ध करू नका, कारण ते त्यांचं ज्युरिडिक्शन नाहीये, ते सांगू शकत नाही कोणत्या देशाला. कारण युनायटेड नेशनच्या चार्टरमध्ये, म्हणजे त्यांच्या संविधानामध्ये इट्सेल्फ दिलेले प्रत्येक कंट्रीला आपला स्वतःचा राईट आहे डिफेंड करण्याचा. 3 महिन्यांनी 1 एप्रिल मध्ये मीन व्हाईल युद्ध चालूच आहे, लक्षात ठेवा. 1 एप्रिलला काय झालं, इराणचे जे एम्बेसी कंपाऊंड होतं इन डेमॅस्कस, डेमॅस्कस मध्ये असलेली जी इराणची एम्बेसी, ते कंपाऊंड हिट केलं बाय सस्पेक्टेड इस्रायल एअर स्ट्राईक. इस्रायलच्या ड्रोन्सनी, एअर फायटर्सनी ते कंपाऊंड, म्हणजे इस्रायल एम्बेसी वरती अटॅक केला, किलिंग सेव्हरिंग मिलिटरी ऑफिसर, आणि मिलिटरी ऑफिसर मारले गेले. आता पहा, जर एखाद्या देशाच्या एम्बेसीवर अटॅक केला म्हणजे त्या देशावर अटॅक केल्यासारखं आहे. मग ते होती इराणी एम्बेसी. इराणला भाग पडलं त्याचं रिटॅलिएशन करणं. इराण म्हणलं, भाई तुम्ही आम्हाला का मध्ये घेतले? भले ते ऍक्च्युली मध्ये का घेतले सर्वांना माहितीये, कारण इस्रायलच्या प्रॉक्सी फोर्सेस फाईट करतात इस्रायल सोबत, इराणच्या. बट इराण म्हणते, नाही नाही नाही, ते हौदीस हमास लढतात, ते आम्हाला का मध्ये घेतलं? बट तुम्ही जर आमच्या एम्बेसीवर अटॅक केला, आमच्यावर अटॅक केला, तर आम्हाला मस्ट आहे तुमच्यावर अटॅक करणं. आणि त्याच्या रिटॅलिएशन मध्ये 13 एप्रिलला इराणने थाउजंड हंड्रेड्स ऑफ मिसाईल्स इस्रायलवरती सोडले, ड्रोन अटॅक्स केले, एक्सेट्रा. इराण फर्स्ट एव्हर डायरेक्ट अटॅक ऑन इस्रायल. सो आता इराण पण कन्फ्लिक्ट मध्ये आलं. आतापर्यंत आपण कसं पाहत होतो क्रम, की पहिल्यांदा हमासने इस्रायलवरती अटॅक केला, त्याच्या रिटॅलिएशन मध्ये इस्रायलने हमासवरती अटॅक करायला सुरुवात केली. हे दोघं युद्ध करत होते. ऍट द सेम टाइम हौदीजने इस्रायल शिपला अटॅक करायला सुरुवात केली, हमासला सपोर्ट मधून. सो हौदीज आले. आता इस्रायलने इराणच्या एम्बेसीवर अटॅक करून इराणला पुन्हा डायरेक्ट कन्फ्लिक्ट मध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलं, आणि मग इराणने फाईट करायला सुरुवात केली, मिसाईल्स टाकले इस्रायलवरती, हा डायरेक्ट कन्फ्लिक्ट देखील सुरू झाला. 4 प्लेयर. 7 मे, इस्रायल टँक्स रोल इन टू द रफा. तुम्ही पाहिलं असेल ते रफा सारखं येत होतं. इस्रायल रेजेस कंट्रोल ऑन गाझा, रफा एक पार्ट आहे गाझाचा, राईट. क्रॉसिंग पॉइंट इन टू द इजिप्त अँड सील्स इट, ब्लॉकिंग अ की पॉइंट, एंट्री पॉइंट फॉर द एड. आता तुम्ही पाहिलं, जर मी मगाशी सांगितलं मॅपमध्ये तशा प्रकारे, इस्रायलचा जो गाझाचा पार्ट आहे त्याला मेनली जी मदत मिळत होती ती कुठून मिळत होती, तर इजिप्त साईड. मग रफामध्ये एंट्री करून ते ब्लॉक करण्यात आलं, आणि गाझाला मिळणारी सगळी मदत इस्रायलकडून ती ब्लॉक करण्यात आली. परिणामी इव्हन तुम्ही पाहिलं असं, युनायटेड नेशनचे जे सेक्रेटरी जनरल आहे त्यांनी सुद्धा सांगितले की आम्हाला कोणत्याच प्रकारे ह्युमॅनिटेरियन मदत आता गाझापर्यंत पोहोचवता येत नाहीये, ती पूर्णपणे ब्लॉक करण्यात आलेली इस्रायलकडून. तुमच्या मनात इथिकल क्वेश्चन आहे की सर हे चुकीचं आहे, की जर तुम्ही मदत पण पोहोचून देत नाही, अन्नधान्य नाही, मेडिसिन सप्लाय नाही, फ्युएल नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, आणि मग युद्ध पण चालू आहे. युद्धाचा पार्ट असू शकतो हा, समजून घ्या. सगळ्यात मेजर पार्ट असू शकतो हा युद्धाचा, की तुम्ही हे बंद केलं तर तुम्ही लवकर शरण याल. जसं तुम्ही पाहिलं असेल पानिपतच्या 3ऱ्या युद्धामध्ये मेजर रिझन ठरलं आपण मराठी हरण्याचं, त्याला कारण ठरलं की रसद, की मराठ्यांना खायला प्यायलाच राहिले ना तो शेवटपर्यंत. इव्हन पानिपत कादंबरी जरी वाचली तुम्ही विश्वास पाटलांची, तर त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला की शेवटी गुळ खाऊन राहायची वेळ येत होती, गुळ आणि पाण्यावरती. सो ही सिच्युएशन आली होती. रसद फार इम्पॉर्टंट असते, एड फार इम्पॉर्टंट असते, भले ती मिलिटरीला असू द्या किंवा सिव्हिलियन पॉप्युलेशनला असू द्या. त्यानंतर काय झालं, आता जुलै 2024 मध्ये इस्रायल स्ट्राइक्स इन अ साऊदर्न गाझा, किल्स द चीफ ऑफ हमास. हमासचा चीफ मार. समजून घ्या इथे एक स्ट्रॅटेजी. तुम्ही सांगतो स्ट्रॅटेजी. आता इस्रायलची स्ट्रॅटेजी काय बघा. इस्रायल इज वेल नोन फॉर हिज असॅसिनेशन किल्स, टार्गेटेड असॅसिनेशन म्हटलं. ते काय करतं इस्रायल, जगामध्ये आपले दुश्मन जे त्याचे हेड जे कोण येतात त्याला टार्गेटेड असॅसिनेशन करते. त्यांना असॅसिनेशन म्हणजे काय, किल करते. त्यांची जी मोस्ट एजन्सी स्पाय एजन्सी जशी आपली रॉ आहे तशी, तेवढे इंटेलिजन्सले नेटवर्क एवढं पेनिट्रेटेड पण ऑलमोस्ट इच अँड एव्हरी कंट्रीमध्ये. ते काय करतात, ते जे टॉप लिडरशिप आहे ना तीच गायब करतात. ते सपोज एखादी ऑर्गनायझेशन आहे आणि त्यांनी सपोज त्यांनी सांगितलं पायथन आहे किंवा साप आहे, त्याचं सापाचं हेड चॉप करायचं असं त्यांचं टार्गेट असतं ते, राईट. सो ते जे हेडला आहेत, ते हेड जर तुम्ही एलिमिनेट केलं तर ऑर्गनायझेशन कोलॅप्स होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढे जाऊन तुमच्या लक्षात येईल, याच्या अगोदर पण खूप सारे टार्गेटेड असॅसिनेशन झालेले, ते इराणमध्ये जाऊन त्यांनी केलेले आहेत त्यांचे. मग ते कशा प्रकारे, कधी ऍक्सिडेंट दाखवतात, कधी प्लेन क्रॅश झाला असं दाखवतात तुम्ही भरपूर. जसं तिने काय केलं इथं, हमासचा जो आर्म विंगचा जो कमांडर होता, मेन चीफ होता, त्याला बॉम्बनी उडवलं, मोहम्मद दैत म्हणून. ठीक आहे. Israel also hit several Houthi targets in western Yemen after a fatal drone attack by the rebel group in Tel Aviv on 12 जुलै. So त्यांनी डेफला पण उडवलं आणि हौदीचे पण कमांडर उडवण्याचा प्रयत्न केला. 31 जुलैला काय झालं पहा. हमास पॉलिटिकल चीफ
सी प्रत्येकाचे अँगल्स आहेत. इंटरनॅशनल असतं, पॉलिटिकल असतं, आर्म्ड असतं, एटसेट्रा. इस्माईल हनिय्याला इज किल्ड इन अन इस्रायल अटॅक इन तेहरान. मी सांगितलं इराण, तेहरान म्हणजे इराण. सो इराणमध्ये जाऊन त्याला मारण्यात आलं. लक्षात घ्या, ते खूप स्ट्रॉंग आहे. पुढे जाऊन तुम्हाला मी सांगेल ते किती स्ट्रॉंग आहे ते. ठीक आहे. नेक्स्ट ऑगस्ट 25 ऑगस्टला काय झालं? इस्रायल लॉन्चेस अ प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक अगेन्स्ट द हिजबुल्ला, डिस्ट्रॉइंग थाउजंड्स ऑफ देअर रॉकेट लॉन्चर बॅरल्स. प्रिएम्प्टिव्ह म्हणजे काय लक्षात ठेवा. आता काय झालं पहा, 14 फेब्रुवारीला आपल्यामध्ये इंडियामध्ये पुलवामा अटॅक झाला. पुलवामा, ठीक आहे. पुलवामा पुलवामा अटॅक झाल्यानंतर टेररिस्ट अटॅक आपले काही सीआरपीएफ सोल्जर्स मारले गेले. 29 फेब्रुवारीच्या दरम्यान आपण 28 समथिंग बॉलाकोट स्ट्राईक केलं. बॉलाकोट स्ट्राईक का केलं आपण? याला आपण म्हणतो प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक. ते म्हणजे काय? हे एक एक्सक्यूज असतं ऍक्च्युली, बट ठीक आहे. सपोज ही माझी कंट्री आहे. मी काय करतो, माझ्या इंटेलिजन्सच्या सोर्स कडून मला एक गोष्ट अगोदरच समजली, की माझ्यावरती कोणीतरी अटॅक करणार, कोणीतरी टेररिस्ट हल्ला करणार आहे. म्हणून तो हल्ला करू नये म्हणून मी अगोदरच त्याच्यावरती अटॅक करून जस्ट थ्रेट आहे. म्हणजे सपोज समोरून एखादा पर्सन येतोय, मला असं वाटलं की तो मला अटॅक करू शकतो. जस्ट मला असं वाटलं म्हणून मी त्याला अटॅक करून अगोदरच न्यूट्रलाइज केलं. याला म्हणतात प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक. म्हणजे ते एक्सक्यूज काढलं जातं बऱ्याच वेळा. भाई तुम्हाला वाटलं म्हणजे याचा अर्थ काय? भले त्याच्यामध्ये इंटेलिजन्स असू शकतं, पण त्यांनी काय केलं, या प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक केली. म्हणजे हिजबुलला आतापर्यंत याच्यामध्ये होता का? फाईटमध्ये आपण पाहिले हे 4च प्लेयर होते. हिजबुल्लाचं कुठे नावही नव्हतं. आज मात्र हिजबुल्लाला ओढण्यात आलं. हिजबुल्ला. मग हिजबुल्लावरती प्रिएम्प्टिव्ह. आणि लक्षात ठेवा, पहिला अटॅक हमासने इस्रायलवरती केला. त्यानंतर हौदीजने इस्रायलवरती अटॅक करायला सुरुवात केलं. मात्र इराणला या युद्धात डायरेक्टली ओढण्यात आलं ते इस्रायलकडून, आणि हिजबुल्लाला देखील डायरेक्ट ओढण्यात आलं ते म्हणजे इस्रायलकडून. ठीक आहे. काय झालं बघा, सप्टेंबर 17-18. Thousands of Hezbollah pages and walkie-talkies explode across the Lebanon, killing at least 39 people. हे झालं पेजर. पेजर अटॅक म्हणजे काय? ही मात्र मी नेक्स्ट लेक्चरमध्ये डिटेलमध्ये समजून सांगेन. पण आता आपण इथे समजून घेऊया. फक्त एवढंच सध्या समजून घ्या. पेजर आणि वॉकी टॉकीज ब्लास्ट झाल्या, आणि त्या पेजर आणि वॉकी टॉकीज अशा प्रकारे ब्लास्ट होऊन एक प्रकारे थाउजंड्स ऑफ हिजबुल्लाचे जे सोल्जर्स आहेत ते मारले गेले. ते कशा प्रकारे केलं, त्याच्यात इंटेलिजन्स एजन्सीचा काय रोल होता, त्यांनी किती वर्षापासून प्लॅनिंग करत होते, या सगळ्या गोष्टी मी स्टोरीमध्ये नेक्स्ट लेक्चरमध्ये समजून सांगेन. थोडंसं डिस्ट्रॅक्ट नको व्हायला म्हणूनच. ठीक आहे. पण आता इथे समजून घ्या, त्यांनी फक्त अटॅक केले आणि थाउजंड्स ऑफ त्यांचे सोल्जर्स किल केले, इन्क्लुडिंग हिजबुल्लाचा मेन जो आर्म कमांडर चीफ होता तो. आणि त्याच्यानंतर जो आता पहा, त्यांनी लक्षात घेतलं की जर टॉपचा मारला, 2 नंबरचा येऊन टॉपला बसतोय. मग त्यांनी पहिले 2-3 इलिमिनेट करायला ठरले, की पहिल्या लाईन मध्ये जे 2-3 आहेत ते सगळे इलिमिनेट करता येईल अशा पर्स्पेक्टिव्ह. सप्टेंबर 27, आता 1-1.5 महिन्यापूर्वी काय झालं, इस्रायल लॉन्च स्ट्राईक इन साऊथ बैरूट, बैरूट लेबनाने. सो हिजबुल्लाचे कमांडर्स मारले गेल्यामुळे हिजबुल्ला आता डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह झाला. त्यामुळे यांनी लेबननमध्ये घुसायला सुरुवात केली, आणि लेबननचा जो साऊथ पार्ट आहे ते बैरूतमध्ये त्यांनी अटॅक करायला सुरुवात केली, किलिंग हिजबुल्ला चीफ हसन नसरुल्ला. हे मात्र स्ट्रोक जबरदस्त होता. हा जो हसन नसरुल्ला होता, हा इराणियन कमांडर देखील होता असं म्हणू शकतो तुम्ही. सो इराणचा याला फुल सपोर्ट होता. त्याचा लेबननवरती पूर्णपणे होल्ड होता. त्याचा हिजबुल्लाचा तो चीफ होता, आणि याला डायरेक्ट किलिंग करून, मी सांगितलं टार्गेटेड असॅसिनेशन. ते फाईट करायच्या मागे लागत नाही, नंतर अगोदर ते किल करतात चीफला. सो चीप क्लिअर करा. आता मग इराण चॅलेंज केल्यासारखं झालं पुन्हा एकदा. म्हणून इराण रिस्पॉन्डेड बाय फायरिंग नियरली 180 मिसाइल्स ऍट द इस्रायल. मग इस्रायलवरती 180 मिसाइल्स फायर करून इराणनी याचं रिटॅलिएशन करायचं ठरवलं. बट इराणला अजून पण एस्केलेशन नकोय, ते त्याच्या अटॅकवरून समजून येतं. ठीक. 3 हे 1 ऑक्टोबरला झालं आता. आता 3 ऑक्टोबरला काय झालं म्हणजे लास्ट वीक मध्ये, इस्रायल कॅरीज आउट अन एअर स्ट्राईक इन बेरूट टार्गेटिंग हशीम सफेदीन, द प्रिझ्युम सक्सेसर ऑफ निसरल्ला. सांगितलं एक गेला तर सक्सेसर येणार, सक्सेसर आला का त्याला किल करण्याचा प्रयत्न केला जाणार. इट इज नॉट एट क्लिअर इफ सॅफिडेन वॉज अ. त्यांनी पुन्हा इस्रायलने अटॅक केलाय, पण अजून हे क्लिअर झालं नाही की ऍक्च्युली त्यांनी कशा प्रकारे तो मारला गेलाय की. सो धिस इज द स्टोरी. ऍक्च्युली काय इव्हेंट्स घडले मेजर, ते मेजर इव्हेंट्स. आणि हे मेजर इव्हेंट्स आपल्याला डोक्यात ठेवून आता स्टडी करायचं आहे याचं सगळं अनालिसिस, की ऍक्च्युली कशा पर्स्पेक्टिव्हने, कोणत्या प्रकारे, काय गोष्टी घडल्या, त्याचं अनालिसिस काय आहे, कोण कशा प्रकारे काय करते, आणि त्याचा आपल्याला लिहिण्यासाठी कसे कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात, जिओ पॉलिटिक्स काय आहे त्याचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायच्या. ठीक आहे.
सो लेट्स बिगिन विथ द अनालिसिस. ठीक आहे. सो आता आपण अनालिसिस बघणार आहे. सो तुम्हाला इव्हेंट्स अंडरस्टँड झाले असतील आणि थोड्याशा गोष्टींकडे बघूया, टेक्निकल गोष्टींकडे, की तुम्हाला अनालिटिकली आर्ग्युमेंट्स काय काय करता येईल, ऍक्च्युली काय चालू आहे, कोणाचा काय पर्स्पेक्टिव्ह आहे, इंडियाचा काय स्टँड आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अंडरस्टँड करायच्या असतील तर आर्टिकल्स इम्पॉर्टंट आहेत, न्यूजपेपर्स इम्पॉर्टंट आहे. त्या न्यूजपेपरच्या पर्स्पेक्टिव्हने आपण आता स्टडी करूया. इरेज करता येते का डायरेक्ट, बघूया आपण. हे असं खेळावं लागतं, ठीक आहे, हरकत नाही. काही नाही, आपण पण शिकतोय. लर्न, कीप लर्निंग. ठीक आहे, आता समजून घ्या. काय झालं पहा, इंडियानी काय झालं, इंडियाचा पर्स्पेक्टिव्ह काय होता आणि इंडियाने कशा प्रकारे आपले ओपिनियन्स मांडले, इंडियाचं डिप्लोमॅटिक ओपिनियन काय आहे, इंडियाचं म्हणणं काय आहे सगळ्यावर, व्हॉट इज व्ह्यू फ्रॉम द दिल्ली. सो इंडियन पर्स्पेक्टिव्ह या गोष्टी समजून घ्यायच्या. पहिली गोष्ट, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी स्पोक टू द नेत्यान्याहू ऑन द फोन बोथ इन ऑक्टोबर 23 आणि 24. 1 वर्ष झाल्यावर पण बोलले आणि आता पण बोलले, राईट. सो 1 वर्ष झाल्यावर म्हणजे हे जे काही इराण संदर्भात ज्या घटना घडल्या त्याच्या संदर्भात पण. सो दोन्ही बद्दल डिस्कशन केलं मोदीजींनी. एक्सप्रेस कन्सर्न अँड ऑफरिंग द सॉलिडॅरिटी. दोन्ही गोष्टी, कन्सर्न पण काय एक्सप्रेस केलं की ठीक आहे, रिजनल स्टॅबिलिटी डिस्टर्ब होत चालली, मोठ्या प्रमाणात व्हायलन्स होतं, युद्ध थांबलं पाहिजे, पीस शांतता आली पाहिजे, एटसेट्रा. ऍट द सेम टाइम ऑफरिंग द सॉलिडॅरिटी म्हणजे काय, की तुमच्यावर अटॅक झाला, आम्ही समजू शकतो, आम्ही पण ह्या टेररिस्टच्या मधून, प्रॉक्सी वॉर्स मधून जात आहोत, सो आम्हाला त्याच्याबद्दल आयडिया आहे आणि म्हणून आमची तुमच्यासोबत सॉलिडॅरिटी देखील आहे, कारण तुमचे सुद्धा सोल्जर्स गेलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, जेव्हा पहिला फर्स्ट हमासने अटॅक केला होता तेव्हा जवळपास मोर दॅन 1000, टू बी प्रिसाइज 1100 काहीतरी 12 समथिंग आहे. सो 1100-1200 लोक मारले गेले होते इस्रायलचे. तर त्याचं मेमोरियल पण उभं करण्यात आलेलं आहे. सो सांगण्याचं उद्दिष्ट काय, इस्रायलवरती मोठ्या प्रमाणात अटॅक झाला होता म्हणून आमची तुमच्यासोबत सॉलिडॅरिटी पण आहे. मोदी ऑल्सो स्पोक टू द प्रेसिडेंट मोहम्मद अब्बास ऑफ पॅलेस्टीन. सो पॅलेस्टीनच्या लोकांबद्दल आपली पहिल्यापासून आता ते काय रिलेशन, इस्रायल पॅलेस्टीन, इंडियाची हिस्ट्री काय आहे, मी सांगितलं त्या हिस्ट्रीचा ज्यावेळेस आपण एक टॉपिक डिस्कस करू, की हिस्ट्री ऑफ इस्रायल, इंडिया पॅलेस्टीन रिलेशन्स, त्यावेळेस ते डिस्कस करू. आता फक्त ह्या कन्फ्लिक्ट पुरतं थोडंसं मर्यादित करूया आपण. सो ते पॅलेस्टीन सोबत पण बोलले आणि त्यांच्यासाठी सांगितलं की आम्ही तुमच्या बाजूने देखील आहे, रिएटरिंग इंडियाज कमिटमेंट टू द टू स्टेट सोल्युशन. म्हणजे इंडियाची जी कमिटमेंट आहे, की त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही 2 स्टेट सोल्युशनला सपोर्ट करतोय. 2 स्टेट कोणते, इस्रायल आणि दुसरं म्हणजे पॅलेस्टीन. की 2 राष्ट्र बनवा, इस्रायल आणि पॅलेस्टीन, आणि हा संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करा. ह्या सोल्युशन, या मार्गाकडे जाण्यासाठी आम्ही त्याला कमिटेड होतो. पुढे काय झालं बघा, India's blues me. Relationship with Israel has not led to the New Delhi being openly supportive of Israel position on Gaza or Lebanon. जरी आपले त्यांनी सांगितलं 1991 पासून इस्रायल सोबतचे संबंध चांगले सुधारले. 1998 मध्ये आपल्याला वेपन्स म्हणजे कारगिल वॉर मध्ये, 1998-99 मध्ये कारगिल वॉर जे झालं त्याच्यामध्ये देखील वेपन्स प्रोव्हाइड करण्यासाठी इस्रायल मोठ्या प्रमाणात भागीदार होता, स्टेक होल्डर होता. इस्रायलने चांगले वेपन्स आपल्याला प्रोव्हाइड केला होता, वेपन सप्लाय, डिफेन्स सप्लाय. त्याचबरोबर त्याच्यानंतर सुद्धा डिफेन्स मध्ये असेल, ऍग्रिकल्चर मध्ये असेल, मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल इस्रायल आपला एक चांगला क्लोज आलाय झालेला आहे, फ्रेंड झालेला आहे, काय म्हणण्यापेक्षा. देखील ती जी आपली फ्रेंडशिप आहे ती कुठं आपल्याला थांबवलं नाही, की इस्रायलची ओपनली इस्रायलला आपण सपोर्ट केलेला नाही. रादर इंडिया हॅज चोजन टू सायलो द टेररिझम ऍज अ डिस्टिंक्ट इशू. इंडियाने काय सांगितलं, टेररिझम हा एक सेपरेट इश्यू आहे आणि टेररिझमच्या आम्ही नेहमी अपोज मध्ये, विच नीड्स टू बी कंडेम अँड मिटिगेट. सो त्यांनी हे ऍक्च्युली इस्रायलला सपोर्ट करण्यासाठी म्हणत नाहीये आम्ही, तर टेररिझमचे आम्ही देखील विक्टिम्स आहोत आणि टेररिझम संपलं पाहिजे यासाठी देखील आम्ही काम करतो. म्हणजे टेररिझमला कंडेम केलंच पाहिजे, त्याच्यावर टीका झालीच पाहिजे, त्याच्यावर त्याचं काहीतरी उपाययोजना काढल्या पाहिजे. सो टेररिझम वरती फोकस केला रादर दॅन पर्टिक्युलर कंट्रीवर. फ्रॉम पॉलिटिकल क्वेश्चन ऑफ इस्रायल अँड
पॅलेस्टाईन. सो इस्रायल पॅलेस्टाईन मध्ये जो पॉलिटिक्स चालू आहे किंवा जे पॉलिटिकल क्वेश्चन आहे की यांना 2 स्टेट मिळायला पाहिजे की नाही, याच्यामध्ये शांतता प्रस्ताव कसा झाला पाहिजे, पीस ट्रिटी कशी साईन झाली पाहिजे, काय सोल्युशन, यावर बोलण्याच्या ऐवजी आपण टेररिझमवरती बोलून पळवाट काढण्याचा प्रयत्न करतो काय, असं सांगण्याचा प्रयत्न केला. This has allowed New Delhi to express sympathy and support for Israel आफ्टर ऑक्टोबर 7 टेररिस्ट. त्याच्यामुळे काय झालं, एक प्रकारे टेररिस्ट ऑर्गनायझेशन किंवा टेररिझमच्या आपण अपोजमध्ये असल्यामुळे ऑक्टोबर 7 ला जो इस्रायलवरती अटॅक झाला त्याच्या सिम्पॅथेटिकली इस्रायलला सपोर्ट म्हणून आपलं उभं राहतात. ऍट द सेम टाइम रिफरिंग फ्रॉम बॅकिंग इट होलसेल ऑन क्वेश्चन ऑफ पॅलेस्टिनियन सॉव्हर्निटी, बट ऍट द सेम टाइम त्याला पूर्णपणे सपोर्ट करतोय असं दाखवलं नाही, कारण आपण टू स्टेट सोल्युशन म्हणून पॅलेस्टिनियन स्टेट निर्माण करा असं देखील म्हणतोय. External Affairs Minister S. Jaishankar has been vocal in highlighting inextricable relation between the enduring peace and the two-state solution. त्याने सांगितलं टू स्टेट सोल्युशन काढा, त्यांच्या आणि पीस मध्ये शांततेमध्ये फार स्ट्रॉंग रिलेशनशिप असणार आहे. म्हणजेच काय, टू स्टेट सोल्युशन काढल्यानंतर एक प्रकारे शांतता प्रस्थापित होऊ शकते. Recognition of the Palestinians' legitimate aspiration of the sovereignty. India has consistently voted in favor of recurring United Nations General Assembly resolutions calling for Israeli withdrawal from the occupied territory. सो इंडियाने युनायटेड नेशन जनरलचे जे काही रिझॉल्युशन्स आले असतील, प्रस्ताव आले असतील, ठराव, त्याच्यामध्ये नेहमी सपोर्ट केलेला आहे की इस्रायलने ऑक्युपाईड जे केलेलं आहे पॅलेस्टीन त्याच्यामधून बाहेर निघावं आणि जे ओरिजिनल इस्रायल राज्य म्हणून सँक्शन केलेलं आहे युनायटेड नेशननी ते त्यामध्येच कन्फाईन राहावं स्वतःला. Its recent abstention was triggered by attempts to impose a 12-month deadline for such withdrawal, as New Delhi believes that negotiated settlement among the Israel, Palestine and Arab leaders is the only viable approach. But नेहमी आतापर्यंत पॅलेस्टिनला सपोर्ट करत आलेलो आहे. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीमध्ये जो काही कधी ठराव आला की इस्रायलने बाहेर निघाले पाहिजे ऑक्युपाईड केलेल्या काबीज केलेल्या टेरिटरीज मधून, त्याला सपोर्ट करत आलोय. बट रिसेंटली जेव्हा ठराव आला अशाच प्रकारे, तेव्हा मात्र आपण ऍबसेंट होतो, उपस्थित नव्हतो. आता आजारी पडले म्हणून उपस्थित नव्हतो, काही देश आजारी नाही पडला, एक पर्सन आजारी पडला तर त्याच्या जागी दुसरा पर्सन जाऊ शकतो रिप्रेझेंट करायला. बट ऍबस्टेंट राहण्याचा मिनिंग असतो की आम्हाला त्या गोष्टीबद्दल म्हणजे त्या रिझॉल्युशनच्या अगेन्स्ट पण मत द्यायचं नाहीये आणि प्रो मध्ये पण मत द्यायचं नाही, याचाच अर्थ आहे की आम्हाला त्या अगेन्स्ट मध्ये. मग त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं की इथं पुढे आम्ही सपोर्ट केला नाही. का केलं, कारण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काहीतरी टाइम पिरियड तर द्या इस्रायलला. इस्रायलला 12 महिन्याचा टाइम पिरियड देण्यात आलेला आहे एका पहिल्या रिझॉल्युशन नंतर, की तो 12 महिन्याचा टाइम पिरियड कम्प्लीट तर होऊ, त्यांना चान्स तर द्या की ते कदाचित मागे निघतील. पण तुम्ही जर त्याच्या आधी सँक्शन लावत असाल, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं आज वर्षभरानंतर मेन्स असू शकते, प्रिपेअर तर राहा, आणि अचानक त्यांनी समजा मेन्स पुढच्या महिन्यातच घेतली किंवा 2 महिन्यांनीच घेतली तर नाही चालणार ना. तुम्ही चान्स द्या प्रिपेअर करायला. सपोज एक दिवस नोटिफिकेशन आलं की आता पुढच्या महिन्यापासून मेन्स चालू होणार आहे किंवा मेन्स डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न चेंज केला ह्या आठवड्यापासून, नाही चालत. सो तुम्हाला त्यांना प्रिपेअर करायला टाइम द्यावा लागतो आणि दिलेल्या टाइमच्या अगोदर गोष्टी नाही झाल्या पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं इंडियाचं, जयशंकर यांचं. प्रायर टू द न्यू क्रायसिस, आता जे नवीन संघर्ष सुरू झाला याच्या अगोदर काय होतं, इंडिया सॉट टू स्पिअर हेड द एफर्ट टू कॅपिटलाइज ऑन द रिजनल रिसेट थ्रू द प्लॅन इंडिया मिडल ईस्ट कॉरिडॉर. मग हा संघर्ष सुरू होण्यापूर्वी इंडियाने एक प्लॅन केलं होतं, इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉर. मिडल ईस्ट म्हणजे काय, म्हणजेच वेस्ट एशिया. आपल्या अँगलने ते वेस्ट एशिया आहे, युएसएच्या अँगलने ते मिडल ईस्ट आहे. ठीक आहे. आता पहा इथे इथे हे दिलेलं आहे, ग्राफ दिलेला आहे तुम्हाला दिसून येईल, इथे इस्रायल आहे बरोबर. आता इस्रायलमध्ये ह्या साईडला इथे गाज आहे. सो आता सुरुवातीला इथून अटॅक झाला होता, बट नंतर इथे सुद्धा त्यांनी कॅप्चर केलं साऊथरला, जेणेकरून इथून इजिप्त मधून येणारे एड बंद होईल आणि डेफिनेटली त्यांचा मेडिटेरियन सी वरती तर पूर्णपणे नेव्हीचा कंट्रोल असणारच आहे. ठीक आहे. हा वेस्ट बँक पार्ट आहे, हा पण ऑक्युपाईड आहे असं म्हटलं जातं. हे जॉर्डन आहे आणि इथे लेबनन, की जिथं अटॅक केला पहा हे लेबनन. आता काय आहे, हा जो इराण आहे हा डायरेक्ट फाईट करत नाही, कारण त्याची डायरेक्ट बॉर्डर तर नाहीये. मग तो कसा फाईट करतोय, सिरियामध्ये इनस्टॅबिलिटी क्रिएट करून, लाईक युएस आयसिस तयार केलं सिरियामध्ये, इनस्टॅबिलिटी क्रिएट केली. त्याच प्रकारे तुम्हाला दिसून येईल, सॉरी, त्याच प्रकारे तुम्हाला दिसून येईल. आता इथे लेबनन जे आहे, इथे लेबनन, त्या लेबनन मध्ये काय तयार केलं त्यांनी, हिजबुल्ला. आता इथे येमेन आहे पहा,
येमेनच्या ह्या पार्टमध्ये कोण आहेत? हौदीच. आणि हे हौदीच काय करतात ते, या रेड सी मधून येणारे जे काही शिप्स आहेत इस्रायलची, जी काही मदत मिळते इस्रायलला, ते इस्रायलच्या ती मदत मिळून देत नाही. सॉरी, हे रेड सी ह्या साईडला एक्स्ट्रीमली सॉरी, पर्शियन गल्फ वरचं रेड सी. सो ही रेड सी मधून जे येणार आणि डायरेक्ट इस्रायल इथून जी मदत मिळते सी ऑफ अकाबा थ्रू, ती त्याचं ट्रेडिंग असेल, म्हणजे लाईक शिपिंग असेल, त्याला डायरेक्ट धोका पोहोचवायचा प्रयत्न करते. ठीक आहे. सो इस्रायल कशा प्रकारे खेळते लक्षात ठेवा. 3 फॅक्टरनी खोलते, ज्याला ऍक्सिस ऑफ रेजिस्टन्स असं म्हटलेलं त्यांनी. ठीक आहे. ते 3 फॅक्टर कोणते? एक म्हणजे या ठिकाणी हौदीच, या ठिकाणी हिजबुल्ला लेबननमध्ये, आणि या ठिकाणी हमास. नाव पण एच वरून आहे, 3H. ठीक आहे. ठीक, हरकत नाही. पाहूया पुढे काय आता. हा, इन रिजनल रिसेट ऑफ इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉर. मग आपल्याला काय करायचंय? इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण आपल्यासाठी प्रायोरिटी इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी, ग्रोथ करणं आर्थिक दृष्ट्या. म्हणून आपण काय करतोय, आणि याच्यामध्ये मल्टिपल टार्गेट्स आहे. आता इंडियामधून येणारा हा इंडिया मिडल ईस्ट आणि युरोपमध्ये जाणारा हा जो कॉरिडॉर आहे, त्याचं काय होणार आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की ऑलरेडी इथे जे युएई आहे, दुबई, युएई, सो युएई आणि इस्रायलनी ऑलरेडी अब्राहम अकॉर्ड साईन केलेला आहे. अब्राहम अकॉर्ड म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये एक डिप्लोमॅटिक रिलेशन सुरू झालेली आहे. सो त्यांच्यामध्ये शांत आहे. आता त्याला इंडियाला काय करायचंय? सौदी अरेबिया, इव्हन युएसला पण, सौदी अरेबिया आणि इस्रायलमध्ये कुठेतरी एक कॉपरेशन निर्माण करायचं, जेणेकरून ट्रेड होईल, आणि जेवढा जास्त ट्रेड होईल तेवढं जास्त शांतता येईल, असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. पुढे, while the character of the reset has not changed, its terms have. The future of India's connectivity plan depends on only the ceasefire in Gaza and the Lebanon. सो आपला जो प्लॅन आहे कनेक्टिव्हिटीचा, तो कधी सक्सेस होऊ शकतो? जर त्या दोघांमध्ये, इस्रायल आणि गाझामध्ये शांतता झाली तरच होऊ शकतो, ऑब्व्हियसली. आणि लेबनन, कारण आजची जर न्यूज तुम्ही पाहिल्या तर तुम्हाला लक्षात येईल, आज पुन्हा एकदा हिजबुल्लावरती मोठ्या प्रमाणात अटक करण्यात आली, आणि हिजबुल्लाने देखील रिटॅलिएशन केलं. त्यामध्ये इस्रायली सोल्जर्स तर गेले, सिव्हिलियन पॉप्युलेशनची पण डेथ झालेली, but also on how Arab states navigate the post-war environment with or without Palestinians. सो ह्या गोष्टी तर इम्पॅक्ट करणारच आहे आपली कनेक्टिव्हिटी, पण ऍट द सेम टाइम हे पण इम्पॅक्ट करणार आहे की युद्ध संपलं असं अजून आज ना उद्या, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी युद्ध संपलं, त्यावेळेस लेट सपोज पॅलेस्टिन क्रिएट झालेलं असो किंवा नसो, म्हणजे इस्रायल जिंकलेला असो, हारलेला असो, पॅलेस्टिन जिंकलेला असो, हारलो, काही असू दे, पोस्ट वॉर नंतर हे जे अरब स्टेट्स आहेत, सौदी अरेबिया असेल, ठीक आहे, कतार, कुवेत एक्सेट्रा, हे काय समजून घेतात, यांना काय गोष्ट लक्षात येते पोस्ट वॉर नंतर, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. कसं इम्पॉर्टंट आहे? त्यांनी पोस्ट वॉर नंतर ही गोष्ट रिअलाइज करणं मस्ट आहे की तुम्ही आता इस्रायलला पूर्णपणे काढून टाकू शकत नाही काही काळ. तुम्ही कितीही कोणत्याही प्रकारे करा, पूर्णपणे इस्रायल नष्ट करणं शक्य नाही. तुम्हाला 2 स्टेट सोल्युशनकडे जावंच लागेल जर शांतता पाहिजे, इकॉनॉमिक पाहिजे असेल. तुम्ही इस्रायल म्हणजे एवढा इम्पॉर्टंट प्लेअर झालाय वेस्ट एशियन पॉलिटिक्स मध्ये, विदाऊट इस्रायल तुम्ही वेस्ट एशियन पॉलिटिक्स खेळू शकत नाही, हे त्यांनी रिअलाइज करणं गरजेचं आहे. In the long term, Israel recognition of Palestine state will take a wind out of Iran's ability to draw support for the so-called resistance. आणि मग त्यांनी दुसरा पर्स्पेक्टिव्ह पण मांडलाय की जर लॉंग टर्मचा विचार केला तुम्ही, तर इस्रायलनी पॅलेस्टिनला रिकॉग्नाइज करायला पाहिजे, जेणेकरून याच्यात इस्रायलचाच पण फायदा त्यांनी सांगितलं. जर त्यांनी पॅलेस्टिनला रिकॉग्नाइज केलं आणि स्टेट म्हणून दर्जा दिला, तर एक प्रकारे फायदा असा होईल की इराण जे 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 ऍक्सिस ऑफ रेजिस्टन्स तयार करतोय हमास, हिजबुल्ला, याच्यासाठी लोकांचा जो मिळणारा सपोर्ट आहे, पर्टिक्युलरली पॅलेस्टिनियन पॉप्युलेशनचा, मुस्लिम वर्ल्डचा, तो मिळायचं बंद होईल. सो इराणला हे प्रॉक्सी फोर्सेस जास्त वेळ चालवता येणार नाही, अँड रिमूव्ह ऑल द सिग्निफिकंट हर्डल्स इन द अरब इस्रायल रिलेशनशिप. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे अरब वर्ल्ड म्हणजे मुस्लिम वर्ल्ड आणि इस्रायल यांचे मधले रिलेशन स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होतील, आणि ते पॅलेस्टिनियन ऑथॉरिटी ग्रांट करून. However, Israel has not only moved away from the two-state solution, it has actively embarked on a recruitment, फ्रेश सेटलमेंट, सेटलमेंट एक्सपान्शन. ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं फक्त आता यांनी जे काय सुरू केलं, कोणी सेंट्रल सॉरी इस्रायलने, तर इस्रायलने पॅलेस्टिनला रिकॉग्नाइज करून 2 स्टेट सोल्युशन घेण्याच्या ऐवजी ते अजूनच एक्सपांड करत चालले. काय त्यांचं म्हणणं आहे की इस्रायलच राहील, फक्त पॅलेस्टिन राहणार नाही. इन द इव्हन ते वेस्ट बँक मध्ये सुद्धा एक्सपांड होत चाललेले आहे. पहा, या साईडचा जो एरिया आहे तो वेस्ट बँक आहे,
आता इथला जो एरिया ना तो गोलन हाइट्स आहे, जो सिरिया सोबत डिस्प्युटेड आहे. हे जे लेबनन ना, इथं साऊथला इथे हिजबुल्ला आहे. लेबननमध्ये नॉर्थ आणि साऊथ दोन पार्ट आहेत. साऊथ हिजबुल्ला हे काय एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन टाईप ऑर्गनायझेशन आहे, राईट. ही एक पार्टी नाहीये किंवा ही एक कंट्री नाहीये किंवा ही एक प्रायव्हेट ऑर्गनायझेशन, पण त्या ऑर्गनायझेशनचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गव्हर्नमेंटमध्ये इन्फ्लुएन्स आहे की ते साऊदर्न लेबनन पूर्णपणे कंट्रोल करतात. त्यांची स्वतःची आर्मी मोर दॅन लाख सोल्जर्स आहे असं म्हटलं जातं. फायटर 60,000 ऑलमोस्ट. ठीक आहे. However, Israel has not only moved away from the two states, but they have actually started occupying the more. On the issue of settlement, international opinion in the both West and the East is a critical. Should Israel sustain its fait accompli, the long-term prospect of peace in the Middle East will remain under threat, even if the Arab states show ability to abide in a short term. So त्याने सांगितलं जरी शॉर्ट टर्म मध्ये अरब स्टेट तयार झाले, तर इस्रायल नाही तयार झाला तर लॉंग टर्म मध्ये सुद्धा आपल्याला पीस अँड स्टॅबिलिटी तुम्हाला वेस्ट एशियामध्ये पाहायला मिळणार नाही. तुम्हाला इंडियाचा स्टँड काय कळाला? पुन्हा एकदा सेम स्टँड, डिप्लोमॅटिक. कोणाच्या बाजूने काहीच कळालं नाही, कन्फ्युज. याला डिप्लोमॅटिक लँग्वेज वरती म्हटलेले सिटिंग ऑन फेन्स. सिटिंग ऑन फेन्स. फेन्स म्हणजे काय? कंपाऊंड, कुंपण. म्हणजे हे सपोज प्लेग्राऊंड आहे, याचं हे कुंपण आहे आणि इथे दोन प्लेयर आहे, यांची फाईट चालू आहे, गेम चालू आहे आणि मल्टिपल प्लेयर्स आहेत, असं नाही दोनच प्लेयर आहे, भरपूर सारे प्लेयर आहे इथं स्पोर्ट्स. इंडिया त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करणार नाही. इंडिया इथं कंपाऊंडवर बसून मजा बघेल आणि कमेंट करत राहील. सो हे येते सिटिंग ऑन कन्फ्युजन. की तुम्हाला ऍक्च्युली पाहिजे काय? सी तुम्ही म्हणता नाही सर क्लॅरिटी आली आम्हाला की इंडियाला टू स्टेट सोल्युशन पाहिजे. मग तुम्ही कोणाच्या बाजूने? तुम्ही जिनोसाइडला एक प्रकारे म्हणताय की जिनोसाइड नाही झालं पाहिजे, पण जेव्हा जिनोसाइडच्या अगेन्स्ट युनायटेड नेशन मध्ये रेझोल्युशन येतं त्यावेळेस मात्र ऍबस्टेंट राहत आहे. हिस्टॉरिकली तुम्ही इस्रायलला सपोर्ट केलेला आहे टू स्टेट सोल्युशनसाठी, बट आता मात्र तुम्ही ऍबस्टेंट राहताय तेच टू स्टेट सोल्युशनसाठी ठरावाला युनायटेड नेशन जनरल असेंब्लीमध्ये. तर तुम्ही एक प्रकारे कन्फ्युज आहात, किंवा याला कन्फ्युज म्हणण्यापेक्षा आणखीन एक चांगला वर्ड आहे रिस्क अवर्जन म्हटलं, की रिस्क टेकिंग नको. आपल्याला कोणाला दुखवायचं नाही, आपल्याला गुड बुक्स मध्ये राहायचं सगळ्यांचं. पॅलेस्टिनच्या गुड बुक्स मध्ये राहायचे, कारण मुस्लिम वर्ल्ड खुश राहायला पाहिजे. सौदी अरेबिया असेल, युए असेल, कतार असेल, कुवेत असेल, कारण यांच्यासोबत आपले वेगळे रिलेशन. बट ऍट द सेम टाइम आपल्याला इस्रायलला पण दुखवायचं नाही, कारण इस्रायल सोबत इट सेल्फ चांगले रिलेशन. ऍट द सेम टाइम आपले हा ऍट द सेम टाइम आपले युएस सोबत पण चांगले रिलेशन आहे. सो त्यांना पण दुखवायचं नाही. या नादामध्ये आपण कधीच कोणताही स्टँड घेतलेला दिसून येत नाही. ठीक आहे. ही झाली इंडियाच पोझिशन. प्रत्येक कंट्रीची काय पोझिशन आहे ते देखील पाहूया. West Asia crisis that began with the terrorist attack by the Hamas on 7 October 2023 has now continued for a year. Israel ground operation and aerial bombardment in Gaza and Lebanon have almost killed the 41,000 people till in Palestine. Gaza is all about flattened, but Hamas has believed to be still holding 97 of the hostages. Total 250 hostages पहिल्या अटॅक मध्ये घेतले होते गाझा मध्ये हमासने, त्यातले अजून पण ऑलमोस्ट 100 सांगितले. अजून पण त्यांच्याकडे होस्टेजेस आहेत इस्रायलचे, जे सिव्हिलियन पॉप्युलेशन. मग 7 ऑक्टोबरला आता जस्ट वर्ष झालं, आणि मग या कंटेक्स मध्ये प्रत्येकाचा स्टँड काय आहे, ओपिनियन काय आहे, पोझिशन काय आहे, रोल काय आहे या फायटिंग मध्ये, या कन्फ्लिक्ट मध्ये, ते आपण बघणार आहे. पहिलं आहे इस्रायल. आता इस्रायलचे जे प्राईम मिनिस्टर आहे नेत्याने, ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बिलीव्ह. म्हणजे त्यांच्यावर एवढी टीका होत होती की ते मोसादचे फॉर्मर एजंट आहेत. ही टीका नव्हती, ही फॅक्ट आहे. टीका ही होती की पॉलिटिकली ते काहीच नाही राहिलेले. त्यांच्या पॉलिसीज कुठे कोणत्या प्रकारे इस्रायलला कुठेच घेऊन जात नाहीये. म्हणजे जरी वॉर नसं झालं ना, त्यांच्या रेजिग्नेशनची गोष्ट चाललेली होती, त्यांना पदावरून काढून टाकायच्या गोष्टी चालल्या होत्या. पण वॉर चालू झाल्यानंतर जेव्हा सॉलिडॅरिटी झाली आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी हार्ड हँडेडनेस दाखवला, राईट विंग ज्या पार्टीज आहेत, रॅडिकलिस्ट पार्टीज, सो राईट एक्स्ट्रीम राईट्स पार्टीज, त्यांचं ते ओपिनियन ते कन्सिडर करायला लागले. परिणामी त्यांना पुन्हा एकदा एक सपोर्ट जनरेट झाला पॉलिटिकली त्यांच्या बाजूने, आणि त्यांच्यासाठी ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी. Prime Minister Benjamin Netanyahu, whose personal popularity was all its nadir before the attacks, had owed to wipe out the Hamas. त्याने आता काय घेतले? शपथच घेतली की हमास संपवल्याशिवाय युद्ध थांबवणारच नाही, जेणेकरून पुन्हा एकदा हमासचं हिंमत पण नाही झाली पाहिजे इस्रायल पॉप्युलेशन वरती अटॅक करण्याची.
हमास बद्दल शपथ घेतली ऑफ द फेस ऑफ द अर्थ, वाईप हमास, आम्ही पूर्णपणे या अर्थवरून पृथ्वीवरून हमास नावाचा प्रकार गायब करू म्हणून. ऑपरेशन बाय द इस्रायल डिफेन्स फोर्सेस, आयडीएफ म्हणतो, तेव्हापासून मोठ्या प्रमाणात डिस्प्रपोर्शनेटली वाढलेले दिसून येईल. इस्रायल हॅज ऑल्सो सॉट टू प्रेस इट्स मिलिटरी ऍडव्हान्टेज अगेन्स्ट द अदर Iran backed axis of resistance group, especially Lebanon based Hezbollah and the Yemen based Houthi. सी इस्रायल मिलिटरी सुपिरियर आहे, टेक्नॉलॉजिकली सुपिरियर आहे. तुम्ही जर त्यांच्या स्टोरीज ऐकल्या ना मोसादच्या, तर फार ब्युटिफुल स्टोरीज आहेत. तुम्ही आतापर्यंत ते फायटर प्लेन्स बद्दल ऐकले असतील किंवा हायजॅकिंग बद्दलच्या स्टोरीज ऐकल्या असतील. अजून मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चर मध्ये मी सांगितलं पेजरची स्टोरी सांगू, फार मस्त स्टोरी आहे. बट मग तुम्हाला कळलं त्यांची मिलिटरी सुपेरिटी काय आहे. ऑब्व्हियसली हे टेररिस्ट ऑर्गनायझेशन हे त्यांच्या पुढे जास्त वेळ टिकणार नाही. हु बिगॅन एक्सचेंजिंग रॉकेट अँड मिसाईल अटॅक्स विथ द लास्ट इयर. हौदी अटॅक्स डिस्टर्बटेड द इंटरनॅशनल शिपिंग इन द रेड सी. मोठ्या प्रमाणात हे जे रेड सी वरती आपलं जे शिपिंग चालतं ते मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब झालेलं दिसून येईल. अँड इम्पोज द इकॉनॉमिक कॉस्ट ऑन कंट्रीज फार बियॉन्ड द थिएटर ऑफ कन्फ्लिक्ट. आता थिएटर ऑफ कन्फ्लिक्ट होतं इस्रायलवर, बट हौदीजनी रेड सी मध्ये इस्रायली शिप्सवर अटॅक केल्यामुळं हे जे कन्फ्लिक्टचं थिएटर आहे हे इम्प्रूव्ह झालं. प्लस इस्रायलनी इराणियन अम्बेसीवरती अटॅक केल्यामुळे इराण पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं. सो ऑलमोस्ट वेस्ट एशिया आता थिएटर ऑफ कन्फ्लिक्ट झाले रादर दॅन ओनली इस्रायल. इन रिटालिएशन इस्रायल हॅज कॅरीड आउट स्ट्राईक्स इन सिरिया आणि येमेन. सो इस्रायलने तिथून स्ट्राईक्स कॅरी आउट केल्या. पहा इस्रायलचे फायटर्स आहेत ना, त्यांनी ते एअर फ्युलिंग सिस्टीम डेव्हलप करून एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याची रेंज वाढवलेली ना, ते तिथं जाऊन एअर स्ट्राईक्स केल्या येमेन मध्ये सुद्धा हौदीजवरती आणि सिरियामध्ये सुद्धा केल्या. हिजबुल्लाचे जे कोणी असतील ग्राउंड फोर्सेस कमांडर एटसेट्रा तिथे. त्याचबरोबर लेबनॉनमध्ये फ्री अटॅक चालू आहे डायरेक्ट साऊथ मध्ये. आता लँड आर्मी घुसली डायरेक्ट, ठीक आहे, टँक्स वगैरे एटसेट्रा. इव्हन ॲज इट हॅज कंटिन्यू ग्राउंड ऑपरेशन इन गाझा. याचा अर्थ गाझामध्ये अजून चालूच आहे, संपलेलं नाहीये. इग्नोरिंग द कॉल्स ऑफ द ignoring a call for ceasefire by the UN Security Council, US advice for the restraint, and the fact that Hamas has already been significantly weakened. So आता पहिल्यापेक्षा डेफिनेटली हमास विकन झालेलं. तुम्हाला काय वाटतं, वर्षभर फायटिंग केलं सोबत हमास काय अजून स्ट्रॉंग राहणार आहे. प्लस ते कमांडर्स तर किल करत चालले जे कोणी काम. त्यामुळे काय होते सायकोलॉजिकल इफेक्ट तयार होतो. त्याला माहिती प्रत्येकाला की मी जर कमांडर झालो तर मी किल केला जाणार आहे, मी काहीही केलं तरी इस्रायलकडून. सो मग त्यामुळे फिअर फॅक्टर तयार होतो सायकोलॉजिकली की कमांडर व्हायला कोणी तयार होत नाही. लिडरशिप नसेल, ऑर्गनायझेशन नसेल, अशी त्यांची थिअरी आहे. ठीक आहे. Israel also retaliated after Iran launched an unprecedented cruise missile and drone barrage against it in April and has vowed to make a regime in Tehran pay for a second wave of aerial attack on October 1. आता जो रिसेंट अटॅक झालाय त्याचा आपण बदला घेऊ असं म्हटलं जातंय. इंटरनॅशनल ओपिनियन इन फेवर ऑफ पॅलेस्टिन स्टेटहुड हॅज स्ट्रेंथन ओव्हर द पास्ट इयर. सो त्यांनी सांगितलं मागच्या 1 वर्षामध्ये जे इंटरनॅशनल ओपिनियन आहे हे पॅलेस्टिनसाठी स्ट्रेंथन झाले. कशामुळे? कारण सगळ्यांनाच लक्ष द्यायला लागले जोपर्यंत पॅलेस्टीन सेपरेट होणार नाही तोपर्यंत ह्या प्रॉक्सी फोर्सेस ज्या इराणकडून सपोर्ट केला जातात यांना सपोर्ट कंटिन्यू राहील लोकांकडून. तो जोपर्यंत सपोर्ट कंटिन्यू राहील तोपर्यंत हे ऑर्गनायझेशन स्ट्रॉंग राहतील. जोपर्यंत हे स्ट्रॉंग आहे तोपर्यंत इस्रायलवरती अटॅक करत राहतील. जोपर्यंत इस्रायलवर अटॅक करेल तोपर्यंत इस्रायल डिफेंड करण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात वर खेळत राहील आणि हा संघर्ष चालू राहील. मग संघर्ष चालू ठेवायचा नसेल आणि शांतता प्रस्थापित करायची असेल तर सर्वांना एकच मार्ग दिसतोय, तो म्हणजे पॅलेस्टीनला साथ देणं. आणि त्यामुळे इंटरनॅशनल ओपिनियन त्या दृष्टीने इव्हन तुम्ही पहा ट्रम्प ज्यावेळेस आले होते युएसचे प्रेसिडेंट म्हणून त्यावेळेस देखील त्यांनी पीस प्लॅन प्रस्ताव करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यामध्ये देखील त्यांनी सांगितलं होतं की पॅलेस्टाईन रिकॉग्नाइज केलं पाहिजे, पण त्यांनी हे नव्हतं सांगितलं की पॅलेस्टाईन ऍज अ स्टेट म्हणून रिकॉग्नाइज केलं पाहिजे. त्यांनी सांगितलं एक मोठा फेडरल सेटअप असेल इस्रायलच्या अंडर आणि त्याच्यामध्ये पॅलेस्टाईनला एक ऑटोनॉमी असेल एक्सेट्रा. त्याचबरोबर इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने पण एक ऍडवायझरी दिली, त्याच्यामध्ये पण सांगितलं इस्रायली ऑक्युपेशन इज इलिगल. इस्रायली ऑक्युपेशन करू नये, ते इलिगल आहे. ह्याच पिरियडमध्ये इस्रायल हॅज मूव्ड फार अवे फ्रॉम ऍक्सेप्टिंग द टू स्टेट सोल्युशन, नाव परहॅप्स मोर अपोज टू इट दॅन एव्हर बिफोर. सो त्यांनी सांगितलं की भाई तुम्हाला काय जातं म्हणायला 2 स्टेट करून द्या. आपण भारत पाकिस्तानला ते नेहमी सांगतात तुम्ही म्हणता 2 स्टेट करा, तुम्ही 2 स्टेट केले रिलिजनच्या बेसवरती, काय भोगू राहिले तुम्ही? तुम्ही विसरणार एवढ्या वर्षाचं हे झालेले जे किलिंग एक्सेट्रा. विचार करा सपोज उद्या जाऊन हमास आणि इस्रायल 2 राज्य तयार झाले आणि ते अचानक विसरून जाणार आहे का इस्रायलने आपले एवढे 41,000 लोक मारले होते एका वर्षामध्ये वॉरमध्ये? नाही विसरणार आहे, लक्षात घ्या. जरी स्टेट आता तर उलट त्यांना स्टेट झाल्यानंतर तर पॉवर मिळेल, स्वतःची मिलिटरी मिळेल, ऑफिशियली वॉर करतील ते. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की नाही करायचं म्हणून ते रात्र आता हे वॉरच्या नंतर तर मोठ्या प्रमाणात त्याच्या ऑपोजिशन मध्ये उभे राहिलेत.
ठीक आहे, पुढे. आणि ते पॅलेस्टीनला सार्वभौम द्यायला तयार नाहीत. द कन्सॉलिडेशन ऑफ इस्रायल पॉलिटिकल opinion against the Palestine reflects the evolution of Netanyahu's own situation since the October. Even Benny Gantz, the retired general who left Israel's war cabinet in early 2024 due to the government failure to secure the release of hostages. So त्यांच्या कमांडरनी रिझिग्नेशन केलं होतं, फेवर्ड द रिझॉल्युशन. त्यांनी पण हे रिझॉल्युशन लाईक फेवर केलं आणि सांगितलं की नाही, टू स्टेट पाहिजे म्हणून. Netanyahu, who faced a huge street protest by the Israelis demanding a hostage deal last month. तर ते सांगितलं प्रोटेस्ट झाल्या इस्रायलमध्ये, बाई तुम्ही ते होस्टेजेस सोडणार ना, त्यांच्यासाठी युद्ध करून राहिलो आणि 1 वर्ष होत आले तरी ते होस्टेजेस अजून पण. सो डेफिनेटली ते सोडून आणा. Sits secure in embrace of the extremist far right that holds up his government. Far right जे एक्स्ट्रीमिस्ट आहे त्यांचं ऐकावं लागते त्याला, विच इन्क्लुड्स लाईक बजलील एटसेट्रा. सो आपल्याला याच्यामध्ये गरज नाही डिटेलमध्ये जायचं. National Religious Party who called for starving Palestinian in Gaza and National Security Minister Itamar Ben-Gvir who wants all humanitarian aid to the enclave blockaded. त्याने काय सांगितलं, मी मगाशी सांगितलं बघा, हे गाझा आहे, तर ह्या गाझाच्या नॉर्दर्न साईडने अटॅक झाला होता इस्रायलवरती, बट या साईडला इजिप्त आहे. इस्रायलने काय केलं, अगोदर या लोकांना सांगितलं आम्ही रिटॅलिएशन करणार आहे, तुम्ही इथं साऊथला जा. सो ती लोक साऊथला आले आणि मग साऊथ कडून घुसून इथून हा जो कट रोड आहे हा कट केला, जेणेकरून आता ह्या संपूर्ण साईडनी इस्रायल आहे. आता फक्त इकडून राहिले ते मेडिटेरियन सी, तिथून इस्रायल नेव्हीने ब्लॉकेड करून ठेवले. टार्गेट काय, जोपर्यंत तुम्ही हे होस्टेजेस सोडत नाही तोपर्यंत आम्हाला त्याच्याला स्टार्व करायचंय. म्हणून तुम्ही मगाशी पहिल्यांदा सुरुवातीलाच पाहिलं असेल, नो इलेक्ट्रिसिटी, नो फूड, नो फ्युएल. द रिझन बिंग सिम्पल, की त्यांचं ओपिनियनच सिम्पल आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमचे होस्टेजेस रिलीज करा लवकरात लवकर. नेक्स्ट, it would be misjudgment then to term this Netanyahu's war alone, even though Israel military gains, especially in the recent weeks, may have come as a shot in the arm for me. The initial criticism of the failure of Israel's security apparatus on October 7 has faded for now. सो इनिशियल जे क्रिटिसिझम होतं की तुमचं फेल्युअर होऊ राहिले, ते आता क्रिटिसिझम कमी झाले कारण ते अचिव्हमेंट्स मिळवत चाललेले आहेत. सो ही सगळी एक पोझिशन आहे इस्रायलची. म्हणजे समजून घ्या, इस्रायलला पॅलेस्टिनला सपोर्ट करायचा आहे की नाही, नेत्यानायूचं काय पॉलिटिक्स त्याच्या मागं, ऍक्च्युली काय होऊ राहिले, कोण सपोर्ट करून राहिले, इंटरनॅशनल ओपिनियन कशा बाजूने तयार होऊ राहिले, हे सगळे सिच्युएशन समजून सांगितले इस्रायलची. आता अरब स्टेटची काय पोझिशन बघा. मेजर अरब स्टेट सच as अरब पॉवर्स म्हणले, सच as Saudi Arabia, UAE, and seemingly remain committed to the process of geopolitical and geo-economic reset in the Middle East that was underway before the October 2000. So, म्हणणे बघा, समजून घ्या की जे अरब स्टेट आहे, पर्टिक्युलरली कोणतं, सौदी अरेबिया, युएई एक्सेट्रा, यांचं ओपिनियन आहे की भाई आमची इकॉनॉमी आतापर्यंत चाललेली ती म्हणजे ऑइलवरती, आणि आता ऑइल रिडंडंट होत चालले. ऑइल जे ऍज अ करन्सी होती ना, ती आता कमी होत चालली. त्याचं कारण काय, लोकांचं आता ऑइल कडून शिफ्ट होत चालले नॅचरल गॅस, लोक ऑइल कडून शिफ्ट होत चालले ते रिन्युएबल एनर्जी. परिणामी ऑइलची डिमांड फ्युचरमध्ये जाऊन कमी होणार आहे. मग आम्हाला जी आमची ऑइल बेस्ड इकॉनॉमी ती शिफ्ट करून एक ट्रेड बेस्ड, इन्व्हेस्टमेंट बेस्ड इकॉनॉमी तयार करायची. मग त्या पर्स्पेक्टिव्हने तो फ्युचरचा प्लॅन लक्षात घेऊन जर आम्ही जे रिफॉर्म्स करतोय, जे लिबरलायझेशन करतोय, त्याच्यात ह्या संघर्षामुळे एक सेटबॅक बसलाय वेस्ट एशियामध्ये. त्यांचं म्हणणं आहे की जिओ पॉलिटिकली आणि जिओ इकॉनॉमिक रिसेट झाले की पुन्हा आपण पाठीमागच गेलोय, जी प्रोग्रेस करत आणलं होतं. Israel's expanding war has not undone those foreign policy priorities. बट प्रायोरिटीज मात्र चेंज झालेल्या नाही. आमची प्रायोरिटी आज पण आहे जिओ पॉलिटिकल स्टॅबिलिटी आणि जिओ इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी. दोन वर्ड येतात. जिओ पॉलिटिकल म्हणजे काय, भू राजकीय. जिओ इकॉनॉमिक म्हणजे काय, भू अर्थशास्त्रीय. ठीक आहे, सो किंवा भू आर्थिक म्हणा. ठीक आहे, अनरिटर्न अटेम्प्ट ऍट इकॉनॉमिक डायव्हर्सिफिकेशन. त्यांना इकॉनॉमीचं त्यांचं डायव्हर्सिफाय करायची, जी अगोदर कॉन्सन्ट्रेटेड आहे ऑइलवरती. द वॉर हॅज however pushed the question of Palestinian sovereignty on the center. पण पुन्हा एक अशी सुरुवातीलापासून आहे ना, वेस्ट एशियामध्ये हे पॅलेस्टिनच इम्पॉर्टंट राहिलेलं आहे. इव्हन युएसने एन्शुअर केले की पॅलेस्टिनियन इश्यू बर्निंग राहील. परिणामी यांच्या सौदी अरेबिया असेल, युए असेल, यांना यांची इकॉनॉमिक ऍस्पिरेशन फुलफिल करता आले नाही. आणि आता त्यांना दिसायला लागलं की चला ठीक आहे, वर्ल्ड ऑइल पासून दूर जाते, तर आपल्याला आपली इकॉनॉमी बिल्ड करणे.
म्हणून त्यांनी पॅलेस्टिन इश्यू साईडला ठेवला होता आणि अब्राहम अकॉर्ड साईन केला होता कतारने, युएईने. इस्रायल सोबत डिप्लोमॅटिक रिलेशन सुरू केले, इकॉनॉमिक रिलेशन सुरू केले, एटसेट्रा, एम्बेसी वगैरे स्थापन केले. बट पुन्हा एकदा वॉर सुरू होऊन पुन्हा काय झालं, पॅलेस्टिन इश्यू सेंटरला आला. परिणामी जिओ पॉलिटिकल, जिओ इकॉनॉमिक इश्यू जे आहे वेस्ट एशियाचे, इकॉनॉमिक डायव्हर्सिफिकेशनचा जो मुद्दा आहे, डायव्हर्सिफिकेशन करणे इकॉनॉमी म्हणजे काय, एकाच गोष्टीवर आधारित नाही ठेवायची. ती गोष्ट कोलॅप झाली तर पूर्ण इकॉनॉमी कोलॅप्स होते. जसं मालदीव पहा तुम्ही, श्रीलंका पहा, मेजरली टुरिझमवरती डिपेंडेंट आहे. मग कोविड काळात टुरिझम कमी झालं तर परिणामी त्याचं असं झालं, त्यांची इकॉनॉमी कोलॅप्स व्हायला आली. मालदीवची इकॉनॉमी कोलॅप्स व्हायला आली, कारण टुरिझम मधून नाही मिळालं. मालदीवची स्टोरी कधीतरी परत एकदा सांगेन. पण समजून घ्या इथे की डायव्हर्सिफाय करणं इकॉनॉमी जास्त गरजेचं आहे. आणि त्या कंटेक्समध्ये ही जी प्रायोरिटीज आहे वेस्ट एशियन कंट्रीच्या, अरब पॉवरच्या, ती पुन्हा साईडलाईन झालेली दिसून येतात या संघर्षामुळे पॅलेस्टिन इश्यू सेंटरला. विथ ऑल स्टेट्स इन रिजन increasingly viewing the precondition for enduring. आता प्रत्येकाला असं दिसायला लागलं की ही प्री कंडिशन आहे, आधीची अट आहे, हे फुलफिल झाल्याशिवाय शांतता येणं शक्य नाही. इन्स्टेड ऑफ abandoning the efforts to normalize ties with the Israel, these states appear to be looking to leverage it for the settlement of the Palestinian question. म्हणजेच काय, आता जे काही सपोज इस्रायल, युएई, सौदी अरेबिया आणि सौदी अरेबियाच्या युएसए सोबत रिलेशन आहे, पण ते युएसएच्या इस्रायल सोबत चांगली रिलेशन. त्यांनी काय ठरवलं आतापर्यंत, आता ही जी प्रोग्रेस आहे यांची तर अब्राहम अकॉर्ड झालाय. सो ह्यातून काय झालं, यांचे रिलेशन चांगले वाढत झाले. मग हे रिलेशन तोडण्याऐवजी की तुम्ही पॅलेस्टिनवरती अटॅक केलाय, आणि पॅलेस्टिन तर आमचं मुस्लिम आहे, सो आमचं ब्रदरहुड आहे, सो तुम्ही आमचे शत्रू झाले, असं म्हणण्यापेक्षा त्यांनी काय, मग आपले संबंध तोडूया, असं करण्यापेक्षा त्यांनी काय ठरवलं, हे जे संबंध आहेत आपले जे चांगले झालेत त्याचा फायदा करूया, लिव्हरेज घेऊया, तुम्हाला हे टू स्टेट सोल्युशन ऍक्सेप्ट करायला लावण्यासाठी. सो थिंकिंग बियॉन्ड द लाईन्स म्हणतो ना आपण त्याला, ते हे की आपल्याकडे जी बाजू आहे त्याचा ऍडव्हान्टेज घ्या, रिलेशन तोडायच्या मागे लागू नका, असं सिंपल त्याचं म्हणणं आहे. नेक्स्ट, दिस वुड एक्सप्लेन द सस्टेनन्स ऑफ 2020 अब्राहम अकॉर्ड. म्हणजेच काय, हे कशावर कळतं आपल्याला की आज 2020 साली साईन केलेला अब्राहम अकॉर्ड त्यांनी तोडला नाही. याच्यावरून समजून येतं की त्यांना ती जे प्रोग्रेस मिळालेली आहे ती संपवायची नाही, आता त्याचा फायदा घ्यायचा आहे कन्फ्लिक्ट संपवण्यासाठी. Despite the highest death toll in Gaza in a decade, even the Riyadh म्हणजे कोण, सौदी अरेबिया, now uses the potential normalization framing to call for a two-state solution, a far cry from its traditional visceral aversion to the Israel. अगोदर जे जुन्या काळी त्याच्या इस्रायलच्या विरोधात जे शत्रुत्व होतं ते सोडून ते सुद्धा आता टू स्टेट सोल्युशन बद्दल बोलतं. The regional stability needed for economic development, important लक्षात ठेवा, requires peace with not just Israel but also with Iran. सो म्हणून तुम्हाला सौदी अरेबिया इराण कोऑपरेशन पण दिसून येते आता काही दिवसामध्ये, इव्हन सुरू झालेले ऑलरेडी, ठीक आहे. नाही, त्यांचं टार्गेट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट करणं, इकॉनॉमिक डायव्हर्सिफिकेशन करणं रिजन मध्ये. त्यासाठी काय पाहिजे, पीस पाहिजे. कोणासोबत पाहिजे, फक्त इस्रायल सोबतच नाही, पॅलेस्टाईन सोबत तर आहेच कारण ते ब्रदरहुड आहेत. सो फक्त इस्रायल सोबतच नाही तर इराण सोबत पण, म्हणजे सौदी अरेबियाचे जे कोणी शत्रू आहेत त्यांच्यासोबत आपल्याला आता जाऊन पीस एस्टॅब्लिश करणं गरजेचं आहे, तर इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी होऊ शकते. हा एक मेसेज आहे, आपल्याला सुद्धा मेसेज आहे. आपल्याला कुठेतरी जाऊन शत्रुत्व आहे हे सोडावं लागेल, आणि ते केलं पण होतं. म्हणून जे चायनाला नाव ठेवतात ना, इंडिया चायना रिलेशनला आतापर्यंत, की तुम्ही चायना शत्रू असून सुद्धा त्यांच्यासोबत एवढं सहकार्य का ठेवलं. जोपर्यंत शांतता नाही तोपर्यंत इकॉनॉमिक डेव्हलपमेंट नाही. शांततेसाठी तुम्हाला समोर जाऊन हात मिळवणी करावी लागेल, लक्षात ठेवा. डिप्लोमसी मध्ये जे होतं ना, ते प्रत्येक लीडर काहीतरी विचार करून काम करत असतो. सगळं मोदीजींनीच खरं केलेलं आहे असं नाही, अगोदरचे सगळे येडे लोक होते, असं देखील नाही. जस्ट ऍज द अब्राहम अकॉर्ड्स हॅव हेड, सो द रिअप्रोचमेंट बिटवीन द तेहरान अँड द रियाद. सो जेणेकरून तेहरान म्हणजे इराण आणि रियाद म्हणजे सौदी अरेबिया यांच्यामध्ये सुद्धा एकमेकांबद्दल रिअप्रोचमेंट झालेली दिसून येते. Arab aversion to the another forever war was evident in a Saudi's call for the US restraint against the Houthis and its staying out of the US UK led naval coalition to strike at the Yemeni group. आता हा सौदी अरेबिया आहे आणि आपण पाहिलं मागाशी इथे येमेन आहे. या येमेनमध्ये हौदीज हे इराण बॅक होते, बरोबर. मग जेव्हा येमेनमध्ये वॉर चालू होतं त्यावेळेस ह्या हौदीच्या विरोधात युएस आणि युकेने नेव्हल एक्सपिडिशन्स काढले होते किंवा नेव्हल कोइलिशन्स तयार केली होती की त्यांच्या विरोधात चालण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांनी पार्टिसिपेट करायला नको म्हटलं. रिझन बिंग त्यांना इराण सोबत अननेसेसरी फाईट करायची नाहीये, प्लस त्यांच्या नेबरहुड मध्ये त्यांना कन्फ्लिक्ट नको आहे. बोथ द सौदीज अँड द इमिरेट्स, इमिरेट्स म्हणजे कोण, युएई, वेर फोकस्ड ऑन द
pulling back from their involvement in the Yemen before ongoing crisis given Houthis new priorities. So ते ऑलरेडी तिथून बाहेर पडायच्या मागे आहेत कारण त्यांना माहिती आहे आता हौदीजला हे न्यू प्रायोरिटी भेटल्यात लाईक अगेन्स्ट इस्रायल. Clamor in Arab Street for Israel. Its assault has meanwhile in the increased. Consequently, the Middle Eastern powers have adopted either a mediatory or a confrontational position vis-a-vis Israel. So त्यांनी सांगितलं मिडल ईस्टर्न पॉवर जे आहेत आता एक मिलिटरी रोल घेतात रादर दॅन द कन्फ्रंटेशन कारण त्यांना इकॉनॉमिक डेव्हलपमेंट फोकस करायचे आहे. व्हाईल द रेसिप तेग अर्डोगन कोण आहे टर्कीचे प्रेसिडेंट आहेत हॅज इंटेन्सिफाईड इज अँटी इस्रायल रिटॉरिक का तर मी सांगितलं टर्कीला काय पाहिजे मुस्लिम वर्ल्ड दाखवायचंय मी पॅलेस्टिनची बाजू घेतोय कारण मुस्लिम वर्ल्डचं किंग व्हायचंय मला शोन प्रोक्लिव्हिटी टू रिप्रेस द इट्स मिलिटरी रोल कतार येत चालले कारण मिलिटरी म्हणजे मध्यम मार्गाकडे कारण का कतारची इस्रायल सोबत पण रिलेशन थोडेसे इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे बिटवीन इस्रायल अँड द हमास डिस्पाइट लिमिटेड सक्सेस सो फार फॉर प्रायमरी मेडिएटिंग पार्टनर इजिप्त कतार कोणासोबत जाऊन मेडिएशन करतो इजिप्त सोबत कारण इजिप्त कतार आणि दिसून येईल तुम्हाला युएई यांनी अब्राहम अकॉर्ड साईन केलेला आहे फॉर द कॉस्ट ऑफ वॉर इज अ मोर डायरेक्ट सिन्स इट शेअर्स बॉर्डर विथ गाझा कोण इजिप्त गाझा सोबत शेअर करतं सो इजिप्त थ्रू मेडिएशन चालू आहे बोथ जॉर्डन वेस्ट बँक आहे पाहिले ह्या साईडला आहे इजिप्त स्ट्रॉंगली सिक टू अवॉइड अ रेफ्युजी इन्फ्लक्स इस्रायल आणि पॅलेस्टिनचं वॉर झालं जर ते वॉर एस्कलेट होऊन जर वेस्ट बँकमध्ये आलं तर वेस्ट बँक मधले जे रेफ्युजी ते कुठे जाणार आहे जॉर्डन मध्ये शेजारच्या राष्ट्रामध्ये गाझा मधले कुठे येणार आहे इजिप्त मध्ये तर दोघांना नको येते रेफ्युजी and Egypt has been sparring with Israel as it pushes more and more Gazans toward the southern border. Cairo, Egypt म्हणजे इजिप्तची राजधानी राईट remains opposed to the potential Israel control. त्याला नकोय ओव्हर द फिलाडेल्फी कॉरिडॉर स्ट्रँडलिंग गाझा अँड द इजिप्त त्यांना ते जो गाझा मी सांगितलं ना हे गाझा आहे आणि इथून इजिप्त सुरू होतंय हा जो एक नॅरो कॉरिडॉर आहे ना याच्यावर त्यांना इस्रायलचं कंट्रोल नकोय तर त्यांना माहिती इथं जर इस्रायलचं कंट्रोल आलं तर डायरेक्ट कन्फ्लिक्ट मध्ये इस्रायल मध्ये येतं गाझावाल्यांचं सगळं जर ब्लॉक झालं तर रेफ्युजी तर आपल्याकडे येतीलच ऍट द सेम टाइम आपलं बरंचसं कंट्रोल इस्रायलवरकडे जाईल म्हणून त्यांना ती गोष्ट नकोय सो इथं पाहिलं आपण कोणाकोणाचं इजिप्त सौदी अरेबिया युई कतार यांचे काय प्रायोरिटीज आहे जे आपण अरब सेट म्हणतो नेक्स्ट युएस अँड द वेस्ट आता युएस ची काय भूमिका द युएस इस्रायल रिलेशनशिप इज आयर्न क्लॅड म्हणजे काय लोहासारखी मजबूत आहे approach of the West, led by the US, has been consistently warned all actors against the further escalation. त्यांना माहिती त्यांना ते सगळ्यांना सांगतात बाई आमचा मित्र असो नाही शत्रू असो सगळ्यांनी एस्कलेट होणार नाही युद्ध वाढणार नाही यासाठी प्रयत्न करा कमिट टू द ह्युमॅनिटेरियन एड इन गाझा गाझामध्ये ते मानवतावादी सहाय्य करण्यासाठी त्यांची कमिटमेंट आहे बट स्टॉन्चली स्टँड बाय द इस्रायल इवन इफ इट ब्रिचेस एनी परस्यूड रेड लाईन मग इस्रायलने काही केलं तरी काही झालं तरी शेवटी त्यांची आयर्न क्लॅड रिलेशनशिप आहे एक मजबूत त्यांची पार्टनरशिप आहे त्याच्यामुळे ते इस्रायलच्या बाजूने उभे राहताना दिसतं द बायडन ऍडमिनिस्ट्रेशन हॅज डीपली फ्रस्ट्रेटेड विथ द नेत्यानाहू कारण त्यांचं ऐकायचं बंद झालंय बायडन ऍडमिनिस्ट्रेशन ऐकायचं बंद झालं नेत्यानाहू बट रिमेन्स कमिटेड टू द इस्रायल डिफेन्स त्यांना इस्रायलच्या डिफेन्ससाठी उभं राहणं गरजेचं आहे कारण फार इम्पॉर्टंट एक इस्रायल हे प्रो लाईक म्हणा किंवा एक मिनी युएसए इन द वेस्ट एशिया जर इस्रायल लूज केलं तुम्ही त्यांच्या डिफेन्समध्ये आले नाही आणि सगळ्या अरब कंट्रीनी इराणमध्ये जर फाईट सुरू झाली इराण आणि इस्रायलमध्ये आणि इस्रायल कुठे विकनेस पडलं त्याच्या डिफेन्समध्ये तुम्ही आले नाही तर इस्रायल जर कोलॅप्स व्हायला सुरुवात झाली तुमचं वेस्ट एशियाच्या पॉलिटिक्समधून होल्ड जाईल ऍट द सेम टाइम बाकीचे जे अलाइज आहेत युरोपमधील नाटोमधील जपान साऊथ कोरिया यांना एक मॅसेज आहे की युएस डिफेन्ससाठी उभं राहत नाही परिणामी युएसची सुपर पॉवर कोलॅप्स होईल आणि ती युएसला बिलकुल नको राईट Secretary of State Antony Blinken has made at least 9 visits to the Middle East in 12 months. मागच्या 12 महिन्यात त्यांनी मिडल ईस्टला 9 व्हिजिट्स केलेल्या आहेत बट फेल टू हेल्प निगोशिएट सीज फायर इन गाझा ते पण करू शकले नाही वॉशिंग्टन विच सक्सेसफुली mediated a control engagement between the Iran and Israel in April continues to focus on restraining Israel's hand त्यांचा फोकस हाच आहे की इस्रायलने जास्तीत जास्त फैलू नये एक्सपान्शन करू नये अननेसेसरी वॉर संपवण्याच्या मागे लागावं However, the space for the US to exert influence on Iran has been declining.
ऑन इस्रायल सॉरी हॅज डिमिनिश. सो त्यांनी सांगितलं की युएस प्रयत्न करू राहिले की पूर्णपणे इस्रायलला रिस्ट्रेन करून ठेवण्यासाठी, परंतु इस्रायलवरती जो इन्फ्लुएन्स क्रिएट करू शकतो तो डिमिनिश होत चाललाय, तो हळूहळू कमी होत चाललाय. द युएस प्रेसिडेन्शियल इलेक्शन आलेत आता, 1 महिना नोव्हेंबरमध्ये इलेक्शन असतात ते. अँड नेत्यांना वुड बी द वेटिंग टू सी वेदर इनकमिंग ऍडमिनिस्ट्रेशन सीक टू एनेबल or curb इस्रायल्स वॉर एफर्ट. सो फॉर एक्झाम्पल डोनाल्ड ट्रम्प आले, त्याला माहिती जर डोनाल्ड ट्रम्प आले तर एनेबल करणार आहे आपले आपले वॉर एफर्ट्स अजून पुश करण्यासाठी. बट ऍट द सेम टाइम जर बायडन ऍडमिनिस्ट्रेशनच्या अंतर असलेले किंवा डेमोक्रॅटिक पार्टीची सत्ता आली, जी की कमला हॅरिस आहे, ते पुन्हा आपल्याला कर्ब करतील एफर्ट्स आपले, की आपल्या युद्धाला विरोध करतील. द वॉर हॅज कॉज अन आउटक्राय इन युरोप. हे झालं युएस आणि वेस्ट पाहतोय ना आपण, युएस बद्दल झालं. सो युएसच्या काय प्रायोरिटीज आपल्याला कळालं की युएसच्या प्रायोरिटीज क्लिअर आहेत. मी समराईज करेल पुन्हा एकदा सगळ्यांच्या प्रायोरिटीज काय, ठीक आहे. बट युएसची प्रायोरिटी काय आहे? युद्ध तर थांबलं पाहिजे, रिजनल स्टॅबिलिटी थांबली पाहिजे. बट ऍट द सेम टाइम तुम्ही इस्रायलला पाठिंबा देण्याचं थांबू शकत नाही. इस्रायलच्या डिफेन्समध्ये तुम्हाला उभं राहावं लागणार आहे, वॉट एव्हर बी द इस्रायल डुईंग. द वॉर हॅज कॉज विथ एन युरोपियन युनियन्स फॉरेन पॉलिसी चीफ इव्हन कॉलिंग फॉर सँक्शन अगेन्स्ट द इस्रायल. युरोपची इकॉनॉमिक सेंट्रिक झालाय, वॉर सेंट्रिक राहिला नाही, सिक्युरिटी सेंट्रिक राहिला नाही. परिणामी त्यांच्यासाठी दोन मेजर कन्सर्न्स, एक म्हणजे रेफ्युजी मोठ्या प्रमाणात युरोपमध्ये येऊ राहिलेत, ऍट द सेम टाइम इकॉनॉमिक इंटरेस्ट इम्पॅक्ट व्हायला, लाईक कनेक्टिव्हिटी इम्पॅक्ट झाली, रेड सी असू द्या, इंडिया मिडल ईस्ट युरोप कॉरिडॉर असू द्या, एक्सेट्रा. सो ते नको म्हणतात ते युद्धाला, त्यासाठी त्यांनी इस्रायलवरती सँक्शन्स लावायची गरज पडली तरी चालेल म्हणतात. मेजर युरोपियन स्टेट्स हॅव however followed the US leads, but जे मेजर आहेत लाईक फ्रान्स, जर्मनी, ते आता युएसच्याच अम्ब्रेला खाली आहे. सो कॉलिंग फॉर द एस्केलेशन कंट्रोल while reiterating इस्रायलचं राईट टू डिफेंड इटसेल्फ. बट ते इस्रायलच्या बाजूने पण उभे, त्यांचं म्हणणं आहे की इस्रायलला राईट टू डिफेंड इटसेल्फ आहे. These states also remain sensitive to the US commitment against the Russia in other war that is ongoing in युक्रेन. युक्रेनमध्ये पण काय चालू आहे? युक्रेन वर्सेस रशिया. आणि युएसची कमिटमेंट काय आहे? युक्रेनला फुल सपोर्ट करायचं रशियाच्या अगेन्स्ट, which probably makes them more nervous. For instance, just after the French President Macron implicitly called for an arms embargo on Israel, Netanyahu's public refer forced the illicit to reiterate France's steadfast friendship with इस्रायल. सो ते द मोमेंट ते बोलले की आपण इस्रायलवरती आर्म्स एम्बार्गो टाकूया, म्हणजे द्यायचं नाही इस्रायलला आर्म्स आपलं कोणत्या प्रकारे, त्यांनी सांगितलं बाई मी तरी विसरला काय. सो पुन्हा एकदा ती गोष्ट आली की तुमची कमिटमेंट आहे आम्हाला डिफेंड करण्यामध्ये. द वॉर इन युक्रेन ऑल्सो लिमिट्स प्रेसिडेंट पुतिन्स ॲबिलिटी टू इन्फ्लुएन्स मिडल ईस्टर्न इव्हेंट्स. सो रशियाचा इन्फ्लुएन्स असणारच आहे वेस्ट एशियामध्ये डेफिनेटली. रशिया काय इनॅक्टिव्ह वेस्ट एशियामध्ये असं होऊ शकत नाही. ओके, बट पुतीनचं लक्ष पूर्णपणे आता युक्रेन वॉरावर असल्यामुळे तो रशियामध्ये इंटरफेअर करायला किंवा इन्फ्लुएन्स करायला त्यांचं प्रायोरिटी नाही सध्या, लक्षात घ्या, ठीक आहे. डिस्पाइट मॉस्को हॅव्हिंग शोविंग इंटरेस्ट इन्क्लुडिंग द होस्टिंग हमास अँड इराणियन लीडर्स इन ऑक्टोबर 2000, पण तरी देखील प्रायोरिटी नाही, पण कॅपॅसिटी नाही असं नाही, क्षमता तर आहे आणि त्या क्षमतेनुसार जे काय करता येईल ते करतात ते. जसं की हमास असतील, इराणियन लीडर्स असतील, यांना पनाहा देणं, होस्ट करणं, त्यांच्या मीटिंग्स घडून आणणं, एक्सेट्रा. चायना on the other hand has made a significant diplomatic and economic inroads in the Middle East over the past year, which includes brokering a Fatah Hamas reconciliation agreement in July. चायना मोठ्या प्रमाणात वेस्ट एशियामध्ये इकॉनॉमिक आपले फुटप्रिंट क्रिएट करण्याचा प्रयत्न करत आहे, एक्सेट्रा. बट तुम्हाला दिसून येईल ह्या पूर्ण कन्फ्लिक्ट मध्ये चायना सायलेंट. जो पर्सन सायलेंट आहे ना तो गेन करतोय समजायचं. ते बोलत नाही, ते होतं वार थांबा रे बस, ते पण विचारल्यावर. त्यांचा कोणता स्टँड येत नाहीये, त्यांचा कोणता इंटरफेरन्स येत नाहीये समोर ना, पाठीमागून डेफिनेट, कारण त्यांना माहितीये जेवढं वेस्ट एशिया इनस्टेबल राहील तेवढं वेस्ट म्हणजे युएसची हिजिमनी चॅलेंज करायचं, कारण त्यांची इकॉनॉमी फक्त टार्गेट नाही राहिलेलं, राईट. त्याचं जिओ पॉलिटिक्स टार्गेट झालेलं, पर्टिक्युलरली युएस हिजिमनी चॅलेंज करणं टार्गेट झालेलं दिसून येतं. Amid the crisis, Beijing had focused on nourishing its economic and strategic relationship across the Arab-Iranian isle in the Gulf, while harshly criticizing Israel. त्यांनी काय केलं, या संघर्षामध्ये सायलेंटली आपली इकॉनॉमी पुश करायला सुरुवात केली, की आता युएस गुंतलाय तिकडं, युएस युक्रेनमध्ये गुंतलाय, युएस वेस्ट एशियामध्ये गुंतलाय. सो युएसचं लक्ष तिकडं गुंतलेलं आहे. त्याच्यामुळे तायवानमध्ये काय होतं, इकडे लक्ष द्यायला युएसला टाइम नाही.
ऍट द सेम टाइम युएसला चायना किती इकॉनॉमिकली डेव्हलप होत चालले किंवा इकॉनॉमी पुन्हा कशी चायनाची प्रायोरिटी होत चालली याच्याकडे काही लक्ष नाही. However, China remains restrained in its security military involvement, a long-standing position that has ensured continued US dominance in the मिडल ईस्ट. जरी आता युएसचा डॉमिनन्स असला तरी मला असं वाटतं तो डॉमिनन्स डेफिनेटली चायना चॅलेंज करत आहे. सो एक समराईज करतो. सो 3-4 स्टँड्स इथे दिलेले आहेत. एक दिलाय इंडियाचा डेफिनेटली, दुसरा स्टान्स त्यांनी सांगितलाय तो म्हणजे सगळ्यात सर्वात महत्वाचा त्यांनी स्टॅन्स सांगितलं तो म्हणजे इंडियाचा स्टॅन्स काय मी सांगितलं कन्फ्युजन की पॅलेस्टीनला पण हेल्प करतोय आपण ऍट द सेम टाइम आपल्याला इस्रायलला पण बाजू घ्यायची आपल्याला. सो बट टू स्टेट सोल्युशन वरती आपण स्टिक आहे. दुसरं त्यांनी सांगितलं इस्रायलचं काय, इस्रायलला माहिती मी टू स्टेट सोल्युशन पासून आता लांब चाललेलो आहे कारण मला त्या गोष्टीला सपोर्ट करायचा नाहीये. जरी संपूर्ण इंटरनॅशनल ओपिनियन जरी तयार झालेलं असलं की टू स्टेट सोल्युशन हेच सोल्युशन आहे पीस साठी, तर देखील इस्रायलचं स्वतःचं असं म्हणणं की आता हे शक्य नाही कारण मला एक माझ्या शेजारीच मला एक सॉव्हरीन पॉवरफुल राज्य नकोय आता पर्टिक्युलरली पॅलेस्टीन, जेणेकरून ते पुन्हा जाऊन उद्या रिव्हेंज घेतील. सिम्पल. सो ते नकोय त्यांना, त्याच्यामुळे त्यांचं ते फायटिंग वॉर चालू आहे त्यांचं म्हणणं येते. आणि सध्या त्यांची ती म्हणजे होस्टेजेस सोडणं आणि जे नॉर्दर्न इस्रायल आहे की जिथं हाऊदीजने वगैरे सॉरी हिजबुल्लाने अटॅक सुरू केल्यामुळे ते सगळे मायग्रेट होऊन साऊथला आले होते, त्यांना पुन्हा आपापल्या घरी पाठवणं सुखरूप पद्धतीने ही त्यांची प्रायोरिटी आहे सध्या. त्यानंतर जर तुम्ही पाहायला गेलं तर युएई सौदी अरेबिया जे आपण अरब पॉवर्स म्हणले त्यांची प्रायोरिटी आहे इकॉनॉमिक डायव्हर्सिफिकेशन. त्यांना जिओ पॉलिटिक्स आणि जिओ इकॉनॉमिक्स मध्ये इंटरेस्ट आहे रादर दॅन द मिलिटरी कन्फ्लिक्ट, संघर्षामध्ये इंटरेस्ट नाही. त्याच्यामुळे ते आता लिव्हरेज करून राहिले जे काही इम्प्रुव्हमेंट झालेली रिलेशनशिप मध्ये इस्रायल सोबत त्याच्यामध्ये ते त्याचं लिव्हरेज करून राहिले, त्याचा फायदा घेऊन राहिले आणि युद्ध कसं थांबेल, पीस कसं इस्टॅब्लिश होईल, टू स्टेट सोल्युशन कसं साकारलं जाऊ शकतं याकडे त्यांचा जास्त फोकस आहे रादर दॅन डायरेक्ट इन्व्हॉल्विंग इन द कन्फ्लिक्ट. युएसचा काय इंटरेस्ट आहे, युएसला युद्ध तर थांबवायचंय असं सांगायचंय कारण युएसला मॉरल प्रोजेक्ट करायचं की नाही आम्ही युद्धाबद्दल नाही बोलत आहे. बट ऍट द सेम टाइम युएसचा इंटरेस्ट पण आहे की इस्रायलला सपोर्ट करताना दिसून येतो की नाही नाही इस्रायलला डिफेंड करण्यासाठी आम्ही नेहमी उभे आहोत. आता हे डिपेंड आहे की इलेक्शन झाल्यानंतर कोणाचं सरकार येतंय की जेणेकरून कमला हॅरिस म्हणजे डेमोक्रेटिकचं सरकार आलं तर कदाचित ते विरोध होऊ शकतो इस्रायलसाठी युद्धाच्या एफर्ट्स मध्ये. ट्रम्पचं सरकार आलं म्हणजे रिपब्लिकनचं सरकार आलं तर डेफिनेटली सपोर्ट पण होऊ शकतो युद्धासाठी. सो ते बघणं गरजेचं राहील इंटरेस्टिंगली. बट जर वेस्ट पाहायला गेलं पर्टिक्युलरली तर युरोपचं इकॉनॉमिक इंटरेस्ट आहे ज्यादा मोठ्या प्रमाणात आणि ऑब्व्हियसली जर डेमोग्राफिक इंटरेस्ट आहे रेफ्युजी नकोच त्यांना म्हणून त्यांचा कन्फ्लिक्टला विरोध आहे. ऍट द सेम टाइम युरोपियन युनियनचे जे मॉरल्स जर पाहायला गेले तर त्याच्या कंटेक्समध्ये त्यांचं म्हणणं इस्रायल जे करते ते जिनोसाइड आहे, अननेसरी एस्केलेशन आहे, ते थांबलं पाहिजे. त्यासाठी ते इस्रायलच्या विरोधात देखील जायला तयार आहे. बट ऍट द सेम टाइम ते दुसऱ्या बाजूने हे पण म्हणता येते इस्रायल हॅज अ राईट टू डिफेंड इट सेल्फ. सो अशा प्रकारे हे सगळं पॉलिटिक्स आहे सगळ्यांचा स्टॅन्स आहे. आता याच्या सगळ्या कॉम्प्लेक्स वेब मध्ये आपल्याला हे पाहायचंय पुढच्या याच्यामध्ये की ऍक्च्युली हिजबुलला इन्व्हिजन का झालं लेबननमध्ये एटसेट्रा, पेजर अटॅक काय झालं, त्या पेजर अटॅकची पूर्णपणे स्टोरी काय, या सगळ्या गोष्टी आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करणार. ठीक आहे. सो या ठिकाणी इथे थांबूया या सेशन मध्ये. हा असेल पार्ट 1 ऑफ द वेस्ट एशियन कन्फ्लिक्ट. भरपूर पार्ट्स होणार त्याचे. सो बी पेशंटली लिसन करा, सगळ्या गोष्टी अंडरस्टँड करा कारण गरजेचं आहे. कारण मी 3 वर्षापूर्वी एक लेक्चर रेकॉर्ड करून ठेवलं होतं ज्या इन्स्टिट्यूट मध्ये त्यावेळेस असेल तिथे पाहायला मिळेल तुम्हाला. त्याच वेळेस सांगितलं होतं इट्स बिगिनिंग ऑफ वर्ल्ड वॉर 3. आणि हे 3 वर्षापूर्वी सांगितलं ज्यावेळेस की युक्रेन रशियाचा पण कन्फ्लिक्ट सुरू झालेला नव्हता आणि ज्यावेळेस की वेस्ट एशियामध्ये इस्रायल हमासचा पण कन्फ्लिक्ट सुरू झालेला होता. आणि त्याच वेळेस सांगितलं होतं की काय काय गोष्टी कशा कशा अनफोल्ड होत जातील आणि त्या गोष्टी तशा 3 वर्ष झाल्या अनफोल्ड होत आल्यात. आता इथून पुढे काय होईल हे सुद्धा इन्साइट जाणून घ्यायचं असेल तुम्हाला तर स्टे ट्यून नेक्स्ट लेक्चरमध्ये पहा. ठीक. थँक्यू. या लेक्चरमध्ये इथेच थांबू शकते.